Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Sound and screen both are clear? Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay, clear is sound. Thank you. Okay, thank you Pranav. Now start the JEE-Main 2022. I hope की तुमचा अभ्यास चालू असेल आणि JEE-Main ची प्रिपरेशन आपण चांगल्या पद्धतीने करत असाल. तर त्यामध्ये आज आपण घेणार आहे JEE सेशन साठी इम्पॉर्टंट पॉइंट्स, इम्पॉर्टंट क्वेश्चन आणि जून सेशन मध्ये झालेले सर्व शिफ्टचे सर्व ऑल क्वेश्चन, दॅट्स 390 क्वेश्चन्स. ओके, देन झाले सर्व स्टुडंट जॉईन. आणि तुमचं हॉल तिकीट आलं असेल, तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड केले का सर्वांनी? तुमचे हॉल तिकीट JEE-Main चे तुम्ही आले असणार आहे. ओके, तुम्ही डाउनलोड केले असणार आहे. तुमचे एक्झामिनेशन आहे. ओके, प्लीज मला तुमच्या शिफ्ट सांगा, डेट कोणकोणत्या डेटला कोणकोणत्या शिफ्टला तुमचे पेपर आहे. हो, आज JEE चे पेपर घ्यायचे आपल्याला, ते इम्पॉर्टंट पण आहे तुम्हाला साठी पण. ओके, 27 सेकंड शिफ्ट तुषार. ओके, गुड. अजून कोणाचे वेगवेगळ्या शिफ्टला? ओके, नाउ स्टार्ट द सेशन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. देन तर यामध्ये पहा, तर हा जो ओके दॅट्स JEE-Main 2022 चा जो पेपर असणार आहे तो जस्ट लाईक द जून 2022 सारखाच असणार आहे. थोडा फरक असेल त्यामध्ये, पण क्वेश्चनचा पॅटर्न सेम असणार आहे, लक्ष द्या. ओके, क्वेश्चन पॅटर्न म्हणजे ओके 27 फर्स्ट मध्ये. ओके, देन सर्वात इम्पॉर्टंट चॅप्टर सांगतो मी तुम्हाला. एक MCQ एन्व्हायरमेंटलचा असणारच आहे, एक क्वेश्चन ओके एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री. नंतर कोऑर्डिनेशन कंपाऊंड हा सेकंड इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, कोऑर्डिनेशन कंपाऊंड. तर प्लीज हा एक करायचा आपल्याला. सरफेस केमिस्ट्री हा सेकंड इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. थर्ड मध्ये इक्विलिब्रियम, याच्यामध्ये दोन पार्ट आहे, केमिकल इक्विलिब्रियम, आयोनिक इक्विलिब्रियम. स्ट्रक्चर ऑफ ॲटम हा एक इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. ओके, त्यानंतर अल्डिहाइड केटोन्स कार्बोक्सिलिक ऍसिड, इथून तुम्हाला दोन MCQs असेल. दॅट्स 2 MCQs फॉर JEE-Main. ओके, दॅट्स 28 शिफ्ट 1 मध्ये. हो कामिनी. ओके, एक लक्ष द्या, आता मी जे क्वेश्चन घेताना तुम्हाला मार्क करून देईन की हे क्वेश्चन ओके CBSE NCERT रिलेटेड, नॉन रिलेटेड. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा बेनिफिट होऊन जाईल. स्टेट बोर्डच्या सिलेबसवर किती मार्क्स मिळू शकतात JEE मध्ये? प्रणव सेशन अटेंड कर, मग तुला कळेल की यस इट इज व्हेरी इझी टू दॅट्स स्कोर इन द JEE-Main ऑल्सो. JEE-Main चा पेपर इझी असतो. आपण घाबरतो सुरुवातीला, ऍक्च्युअली आपलं प्रिपरेशन राईट दॅट्स राईट डिरेक्शन मध्ये नाही झालं आपलं, पण मी सांगेन तुम्हाला काय ते. ओके, देन आणि एवढे चांगले सॉल्व्ह करा आपण. आता मी जे सॉल्व्ह करून देणार आहे तुम्हाला, नियरली 13 शिफ्टचे पेपर सॉल्व्ह करून देणार आहे. 13 पेपर्स, 13 शिफ्ट्स. आणि 13 शिफ्ट मध्ये एका शिफ्ट मध्ये 30 MCQs ना, 30 क्वेश्चन. मग ऍक्च्युअली 25 MCQs, दॅट्स 20 MCQs आणि देन प्लस दॅट्स 10 NVT क्वेश्चन. बरोबर का? म्हणजे टोटल दॅट्स 13 शिफ्ट्स आहे. तर 13 शिफ्ट्स मध्ये ओके 20 MCQs आणि 10 असणारे NVTs, न्यूमेरिकल व्हॅल्यू टेस्ट क्वेश्चन, असे टोटल होतात दॅट्स 390. ओके, 390 क्वेश्चन्स. तर आपण 390 क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहे आता. हा, तर प्लीज आपण इम्पॉर्टंट चॅप्टर घ्या ना नोट करून. इम्पॉर्टंट चॅप्टर हा आहे अल्डिहाइड केटोन कार्बोक्सिलिक ऍसिड, कोऑर्डिनेशन कंपाउंड्स, मेटलर्जी, जनरल प्रिन्सिपल अँड प्रोसेस ऑफ आयसोलेशन ऑफ एलिमेंट, मेटलर्जी. ओके, 260. गुड. नाही 260 कसे होतील हे?
सध्या व्यवस्थित काउंट कर. 390. देन यानंतर हा एक पार्ट इम्पॉर्टंट आहे, टेक्निक्स ऑर्गॅनिक केमिस्ट्री मधला. हायड्रोजन चॅप्टर, नंतर केमिकल बॉन्डिंग एमओटी मध्ये हा सेकंड चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर दॅट्स एलिमेंट्स ऑफ ग्रुप. इकडे तुम्ही इलेक्ट्रोकेमिस्ट्री, ठीक आहे. नंतर इकडे बायो, दॅट्स पॉलिमर्स, हा एक करायचा आपला पॉलिमर. तर एवढे चॅप्टर जर का केले तुम्ही, यस विल गेट द मॅक्सिमम स्कोर. ठीक आहे. आता पहा, दॅट्स टोटल 13 शिफ्ट्स आहे आणि 13 शिफ्ट्स मध्ये दॅट्स नंबर 1 शिफ्ट्स आपण घेणार आहे फ्रॉम द 24 जून पासून. 24 जून शिफ्ट्स 1 मध्ये. मग अशी 24 शिफ्ट्स 1 असेल, शिफ्ट 2 पण असेल. नेक्स्ट 25 जून शिफ्ट 1 शिफ्ट 2. नंतर 26 जून शिफ्ट 1 शिफ्ट 2. त्यानंतर 27 जून शिफ्ट 1 शिफ्ट 2. त्यानंतर 28 जून शिफ्ट 1 शिफ्ट 2. 29 जून शिफ्ट 1 आणि शिफ्ट 2. आणि दॅट्स भरपूर कमी लोकांना माहित असेल की दॅट्स 30 जूनला पण एक शिफ्ट झालेली आहे. 30 जूनला एक मॉर्निंग शिफ्ट झालेली आहे, ओनली मॉर्निंग शिफ्ट. आपल्यापैकी बरेचशा कमी लोकांना माहित असेल. हा घ्यायचं होतं श्रद्धा, तब्येत बरोबर नव्हती माझी. तब्येत चांगली असेल तर शुअर घेतलं असतं मी, तुम्हाला बेनिफिट झाला असतं त्याचा. तर इकडे लक्ष द्या सर्वांनी. तर यांचे टोटल किती असणार, तर प्रत्येक याच्यामध्ये मॉर्निंग शिफ्ट इव्हिनिंग शिफ्ट घेतलंय. आणि देन भरपूर कमी लोकांना माहिती आहे की 30 जूनला पण एक मॉर्निंगची शिफ्ट झालेली. असे टोटल असणारे दॅट्स 13 शिफ्ट्स टोटल. आणि 13 शिफ्ट्स मध्ये 20 MCQs. आणि पुन्हा त्याच 13 शिफ्ट्स मध्ये 10 NVTs, न्यूमेरिकल व्हॅल्यू टेस्ट. जर का तुम्ही काउंट केले, दॅट्स 260 MCQs होतात आणि 130 NVTs होतात, न्यूमेरिकल व्हॅल्यू टेस्ट. यांचा काउंट केला तुम्ही, दॅट्स 390 क्वेश्चन्स होतात, टोटल 390 क्वेश्चन्स. मग या 390 पैकी तुमच्या एक्झाम मध्ये तर ओनली 20 अँड 10 MCQs येणार आहे. पण एक लक्ष द्या, क्वेश्चनचा पॅटर्न सेम आहे. सेम पॅटर्न ऑफ क्वेश्चन, सेम पॅटर्न ऑफ क्वेश्चन्स. आणि सेम कॉन्सेप्ट, हे इम्पॉर्टंट आहे. सेम कॉन्सेप्ट, सेम पॅटर्न ऑफ क्वेश्चन, सेम कॉन्सेप्ट. एक लक्ष द्या, मी हे सेशन जे घेणार आहे तर हे यासाठीच घेणार आहे, सेम कॉन्सेप्ट, सेम पॅटर्न ऑफ क्वेश्चन. अंडरस्टूड एव्हरीवन? तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. इफ यू सॉल्व दिस क्वेश्चन विल डेफिनेटली गिव्ह द मॅक्सिमम स्कोर. मला पेपर झाल्यानंतर सांगा की सर किती क्वेश्चन आलेत, आणि किती क्वेश्चन तुम्ही सॉल्व करू शकले. मॅथ एक्सपर्ट, यू आर रेडी? येस, गुड. तर प्लीज आन्सर द्या मला आपण. हो, येस, यू आर टॅलेंटेड स्टुडंट, गुड. मेटलर्जी जे सीईटी साठी इम्पॉर्टंट आहे ना? नाही श्रावणी, मेटलर्जी हा चॅप्टर सीईटी मध्ये नाहीये. सीईटी मध्ये मेटलर्जी हा चॅप्टर नाहीये. त्याचे ओर्स आहेत 2-3, फक्त तेवढेच करायचे तुम्हाला. ओके, थँक्यू कामिनी. माझी तब्येत बरोबर नाही तरी मी घेतो. आता तुमची एक्झाम आली ना 2-3 दिवसावर. आता JEE मेनचे स्टुडंट डायरेक्ट आता पुढच्या वर्षीच, बरोबर का? ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला एक्झाम द्यायला लागेल ना आता ही. दिस इज द लास्ट अटेम्प्ट फॉर यू. येस, रेडी? नाव स्टार्ट द क्वेश्चन्स. तर आपण 1 by 1 क्वेश्चन घेऊ. आणि प्लीज हे चॅप्टर नोट करून घ्या. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर. आणि त्यानंतर पी ब्लॉक मध्ये 13-14 हा एक एखादा क्वेश्चन इथून येऊ शकेल तुम्हाला. ठीक आहे. एवढे चॅप्टर जरी तुम्ही केले तर यस, तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. ठीक आहे. आणि प्लीज हे नोट करून घ्या एक आपण.
Okay, now start the question. हा हा, आता पण चांगला स्कोर करू शकता आपण. यस, तुम्ही चांगला स्कोर करू शकता. तुम्ही अभ्यास जर का केला तर यस, चांगला स्कोर तुम्हाला मिळू शकेल. पण सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करा प्लीज. ऑल क्वेश्चन्स. ओके, गेट इट माय पॉइंट. Okay, now start the questions. Okay, this is the question. हा question that's a number one. Okay, हा पेपर कधीच आहे? हा पेपर that's 24 जून. शिफ्ट 1 चा पेपर आहे. ओके, okay, this is the question from the that's a 24 June shift 1. Okay, then if a rocket runs on the fuel C15 that's a S30 and liquid oxygen, the weight of oxygen required and the CO2 release for the every liter of the that's a fuel. Actually हा जो क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन that's a some basic concept या चॅप्टर मधला आहे. तर मी तुम्हाला चॅप्टरचं नाव, ओके, that's a चॅप्टरचं नेम एक नोट करून देईन. तर हा क्वेश्चन सम बेसिक कन्सेप्ट मधला आहे. Some basic concept of chemistry. Then some basic concept of chemistry मध्ये तर हा क्वेश्चन कसा सॉल्व्ह करणार आपण? दॅट्स C15. C15S30 undergoes a combustion reaction, that's O2, then to form the CO2 plus H2O. Then how to balance the reaction? This is a 15, therefore written as a 15 here. Next is a that's a hydrogen 30, hydrogen that's a okay 15 here. Remaining part is a oxygen. Oxygen how much? That's a 15 and plus 50 30, that's a 45. Therefore this is a that's a 45 by 2 असं नोट करू शकू आपण. This is a 45. Okay, 45 by 2. ठीक है. Now start the then. So this is for 1 mole. That's a rocket runs on the liquid oxygen. Weight of oxygen required. तुम्हाला weight of oxygen विचारले and CO2 release. This is every liter of the fuel. म्हणजे this is a 1 liter. म्हणजे का हा 1 liter असेल. This is for 1 liter. So this is a 45 by 2 and 45 by 2 how much liter? Okay, that's a 15 CO2 na. That's a 15 liter. Okay, getting my point. And this is the oxygen. That's a 45 divided by 2 करता येऊ शकेल तुम्हाला. That's a 20. Okay, 24 or that's a 25 करा बेस्ट पे. ठीक आहे. हां, आता एक लक्ष द्या. ओके, दिस इज अ 15 लिटर, दिस इज अ 22.5, दॅट्स अ 22.5 लिटर. आता एक लक्षात ठेवा, ह्या क्वेश्चन मध्ये जास्त प्रमाण कोण दिलंय तुम्हाला? तर जास्त प्रमाणात आहे दॅट्स अ CO2. ओके, दॅट्स ऑक्सिजन. त्यामुळे ऑक्सिजनची जी व्हॅल्यू आहे ती जास्त येणार आहे. ऑक्सिजनची व्हॅल्यू काय? वेट ऑफ ऑक्सिजन रिक्वायर्ड ना. वेट ऑफ ऑक्सिजन रिक्वायर्ड, ऑक्सिजनची व्हॅल्यू जास्त असेल तर ही व्हॅल्यू कमी आहे, बरोबर का? दिस इज लेस व्हॅल्यू, ऑप्शन ड्रॉप आउट. कारण वेट ऑफ ऑक्सिजन ना. गेट इट? तर दिस इज अ 236, बरोबर का? तर ही व्हॅल्यू पण कमी आहे, दिस इज ऑप्शन ड्रॉप आउट. त्यानंतर नेक्स्ट पार्ट इज द तर ह्या दोन व्हॅल्यू मध्ये आपल्याला कंपॅरिझन करायला लागेल. 2592 अँड द 3429. ओके, देन अकॉर्डिंग टू द स्टोचोमेट्री दॅट्स देन रिएक्शन मध्ये काय आले? दॅट्स 1 लिटर आहे, ग्रॅम पर ml डेन्सिटी आहे. डेन्सिटी इज इक्वल टू मास डिवाइडेड बाय व्हॉल्यूम and therefore that's volume is equal to mass divided by the density. Okay, getting my point? And therefore आपण लिटर घेऊ शकेल किंवा असं करा बेस्ट वे, दॅट्स व्हॉल्यूमला कम्पेअर करा. ओके, दिस इज द मास
is equal to density into volume. And density how much value? 0.756 into volume. Volume is a 1 liter. पण आता लिटर मध्ये घेताना this is the 1000 ml घ्या. 1000 ml. Value becomes that's 1 to how much value? 756 gram. Okay, and if it is a 756 gram, this is a 756 gram, okay, of the fuel, then as compared to this one, so this is a for 1 mole, and oxygen that's a 22.5 liter ना. Get it my point? Comparison करायला लागेल तुम्हाला. That's a 1 mole, that's a 7, okay, that's a 756. Then what is their molecular weight? यांचं molecular weight काय असणार आहे? तर that's a C15 into 12, आणि हायड्रोजन किती घ्यायला लागेल तुम्हाला? इज इक्वल टू 30. ओके, दिस इज 60, 720 ना. दिस इज अ 0, 5, 750. यस, 750 म्हणजे याचा अर्थ हे 1 मोल आहे. दिस इज 1 मोल. मग हा 1 मोल असेल तर दिस इज अ 22.5 लिटर. मग याला मल्टिप्लाय करा किती ना? ऑक्सिजन 32 ना. एक ऑक्सिजन किती असणार आहे? दॅट्स 32. मग इथे खाली घ्या, दॅट्स 22.5. ओके, 22.5 इंटू किती? 32 ना, बरोबर? किंवा बेस्ट वे बरोबर आहे, 32 करा. तर व्हॅल्यू किती येऊ शकेल? दॅट्स 3. ओके, 22.30 जरी केले आपण, बरोबर का? ठीक आहे, तरी 612. यस, ही व्हॅल्यू येऊ शकेल. दिस इज द 2592. अंडरस्टूड? जस्ट मोल कन्वर्ट करायचे तुम्हाला, मोल. हां, 7, दॅट्स 720 ना. हां, 720 बरोबर येते. मॉलिक्युलर वेट 720. ऍक्च्युली एक पहा बरं, इथे ऑलरेडी 720 दिलेलं आहे, बरोबर का? दॅट्स 720 मॉलिक्युलर वेट येते. अंडरस्टूड इवन? बरोबर, ते कोणतं? 720 आणि प्लस 30 म्हणजे 750 ना. 750 ग्रॅम. आणि त्याला का ऑक्सिजन तुम्ही मल्टिप्लाय केलं, एका ऑक्सिजनचं किती असणार? 32. तर यस, विल गेट द आन्सर 2592. गेट इट? तर दिस इज आन्सर. ऍक्च्युली एक जरी सॉल्व्ह केलं तरी आन्सर मिळतंय तुम्हाला. ओके, किती? 2592. तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम द सम बेसिक कन्सेप्ट. ऍक्च्युली हा क्वेश्चन थोडा डिफिकल्ट आहे. ऍक्च्युली डिफिकल्ट नाही, कारण त्यांनी डेन्सिटी गिव्हन आहे ना. तर डेन्सिटी गिव्हन असेल तर डेन्सिटीचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचंय? मासमध्ये करायचंय आपल्याला, कारण 1 लिटर दिले तिथे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चन मध्ये कन्सिडर द फॉलोइंग पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. ऍक्च्युली क्वांटम नंबर दिले तिथे. तर हा क्वेश्चन दॅट्स द स्ट्रक्चर ऑफ ॲटम मधला आहे. स्ट्रक्चर ऑफ ॲटम. स्ट्रक्चर ऑफ ॲटम 11th चॅप्टर आहे, स्ट्रक्चर ऑफ ॲटम. क्वांटम नंबरचा क्वेश्चन आहे. आणि क्वेश्चन काय विचारलाय त्यांनी? द पेअर ऑफ इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन द डिजनरेट ऑर्बिटल. तर डिजनरेट म्हणजे इक्वल एनर्जी, दॅट्स सेम एनर्जी. सेम एनर्जी. आणि सेम एनर्जी म्हणजे दॅट इज द n प्लस यल व्हॅल्यू. n प्लस यल रूल. m प्लस यल रूलनुसार सेम एनर्जी कोण असणार? डिजनरेट ऑर्बिटल म्हणजे दॅट्स इक्वल एनर्जी ऑर्बिटल और द सेम एनर्जी ऑर्बिटल. मग हे सेम एनर्जी ऑर्बिटल और इक्वल एनर्जी ऑर्बिटल हाउ इट इज आयडेंटिफाय? दॅट्स n प्लस यल रूल. मग m प्लस यल रूलनुसार जर का ही व्हॅल्यू घेतली आपण n प्लस यल तर किती? दिस इज 3 प्लस 1 इज इक्वल टू 4. इथे किती येणार आहे? दॅट्स n इज इक्वल टू 3 प्लस 2 इज इक्वल टू 5. म्हणजे ही 4, ही 5 नाही, ही ओके, दिस इज नॉट करेक्ट. म्हणजे ए नाही, बी. बी नंबर मध्ये काय पहा? तर दिस इज द n. हाऊ मच n? 3 प्लस 2. 3 प्लस 2 इज इक्वल टू 5. ह्या दोन व्हॅल्यू 3 प्लस 2 5, आणि ह्या दोन व्हॅल्यू किती होतात? 3 प्लस 2 5. यस, दिस इज अ डिजनरेट ऑर्बिटल. हे डिजनरेट ऑर्बिटल आहे, बी. सी आहे का? 4 प्लस 1, 4 प्लस 2 6. 4 प्लस 2 6.
आणि दिस इज अ 3 + 2 5. ओके, तर दिस इज नॉट अ डिजनरेट ऑर्बिटल. म्हणजे कोणतं आहे? ओनली बी. दिस इज ओनली बी. बी इज अ डिजनरेट ऑर्बिटल बिकॉज इट हॅज अ इक्वल एनर्जी n + ईयर रूल. म्हणजे कोणता ऑप्शन असणार आहे? ओनली बी. दिस इज ओनली बी. अंडरस्टूड. तर हा क्वेश्चन स्ट्रक्चर ऑफ ॲटम मधला आहे. डिजनरेट ऑर्बिटल दॅट इज इक्वल एनर्जी. डिजनरेट ऑर्बिटल दॅट इज इक्वल एनर्जी. प्लीज नोट करून घ्या आपण. यस, बी ऑप्शन करेक्ट आहे. इक्वल एनर्जी डिजनरेट ऑर्बिटल्स. इझी क्वेश्चन आहे ऍक्च्युली, बरोबर. पण ओके, जे न्यूमेरिकल असतात ते थोडे ट्रिकी असतात. हां, बी ओनली, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन. हां, आता हा क्वेश्चन आहे पहा, मॅचिंग द पेअर मध्ये. आता इथे पहा, मी तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट हिंट देतो. हा क्वेश्चन सीईटी साठी पण इम्पॉर्टंट या, कारण याच्यामध्ये 2 कंपाऊंड कोऑर्डिनेशनचे, 2 कंपाऊंड केमिकल बॉन्डिंग मधला आहे. म्हणजे हा क्वेश्चन केमिकल बॉन्डिंग मधला पण आहे, केमिकल बॉन्डिंग मध्ये पण आहे, कारण 2 एक्झाम्पल केमिकल बॉन्डिंगचे, आणि प्लस हा कोऑर्डिनेशन मधला पण आहे. कोऑर्डिनेशन, कारण 2 क्वेश्चन कोऑर्डिनेशन मधले, बरोबर का. 2 एक्झाम्पल हे कोऑर्डिनेशन मधले आणि 2 एक्झाम्पल हे केमिकल बॉन्डिंग मधले. तर प्लीज मला आन्सर देशाल का आपण? प्लीज गिव्ह मी आन्सर एव्हरीवन, कारण हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. दिस इज इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर युअर एक्झामिनेशन. नाही, फर्स्ट हार्ड नाही, ऍक्च्युली न्यूमेरिकल येते. हां, तर प्लीज मला सांगा बरं यांच्यामध्ये. हां, तर एक लक्ष द्या पहा, हाऊ टू फाइंड आउट. हे कसं फाइंड आउट करायचं? जनरली मी हे एक्झाम्पल सॉल्व्ह करेन. कोणतं? PCl5. तर PCl5 मध्ये फॉस्फरस ॲट द सेंटर आहे. फॉस्फरस कडे हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स? व्हॅलन्स सेल मध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात फॉस्फरस मध्ये? दॅट्स 5 इलेक्ट्रॉन्स. 5 इलेक्ट्रॉन्स इन व्हॅलन्स सेल. इन व्हॅलन्स सेल. बॉन्डिंग मध्ये किती गेले? 5 इलेक्ट्रॉन. 5 इलेक्ट्रॉन इन बॉन्डिंग. रिमेनिंग किती राहतात? 0. 0 इलेक्ट्रॉन रिमेनिंग. दॅट इज नो लोन पेअर. नो लोन पेअर. याच्याकडे लोन पेअर नाही, नो लोन पेअर. मग आता टोटल किती आहे? 5. मग 5 म्हणजे टाईप कोणता आला? हा AB5 टाईप. AB5 टाईप मॉलिक्यूल. ओके, देन त्यामध्ये मग काय असणार आहे? S, P आणि D. मग आता आपले यांची बेरीज किती झाली पाहिजे? टोटल 5. मग S एक घ्यायचं. जास्ती S किती घेणार तुम्ही? एक घ्यायला लागेल ना तुम्हाला. S जास्तीत जास्त 1. नेक्स्ट P किती घ्यायचे? 3, मॅक्झिमम 3. मग राहतात किती? D चं 1. मग हायब्रिडायझेशन काय असेल? sp3d. sp3d. मग आता PCl5 sp3d. ओके, sp3d. एक जरी मॅच झालं तरी आन्सर भेटतंय का? सीचं कोणतं पाहिजे? सीचं फर्स्ट. सीचं फर्स्ट हे पाहिजे. सीचं फर्स्ट आहे, त्यामुळे 2 ऑप्शन कट होतात. दिस इज रूल आउट. आता एक जरी सॉल्व्ह केलं तरी तुम्हाला भेटणार आहे. तर बेस्ट वे आता बीचं एक सॉल्व्ह करू आपण, ठीक आहे. पण बी मध्ये फोर्थ आहे. एचं सॉल्व्ह करता येईल का आपलं? पहा, ए पहा, चेक करा. हा PTCl4 आहे आणि नंतर कोबाल्ट अमोनिया कॉम्प्लेक्स आहे, बरोबर का. आणि हा कोण आहे? दिस इज द स्ट्रॉंग फील्ड लिगँड आहे आणि दिस इज अ वीक फील्ड लिगँड. हो, यस, ऑप्शन बी का? शुअर? यस, करेक्ट सांगताय आपण. का? कारण त्यामध्ये स्ट्रॉंग फील्ड लिगँड आहे आणि BrF5 ना, बरोबर. तर दिस इज द फोर्थ. ऍक्च्युली हे तर फोर्थच येणार आहे, याच्यात काय डाऊट नाही. पण ते 2 ऑप्शन मध्ये मॅच होते ना. आणि डीचा नंबर काय असणार? डी हा स्ट्रॉंग फील्ड लिगँड आहे. तर दिस इज अ स्ट्रॉंग फील्ड लिगँड. त्यामुळे तो काय करणार आहे? दॅट्स अ इनर स्फिअर कॉम्प्लेक्स तयार करणार आहे. मग इनर स्फिअर कॉम्प्लेक्स कोणता आहे? बरोबर, इनर स्फिअर कॉम्प्लेक्स हा D2 आहे ना. D2 हा इनर स्फिअर कॉम्प्लेक्स आहे. गेट इट माय पॉइंट? दॅट्स वाय द D सेकंड असेल, बरोबर. म्हणजे कोणता ऑप्शन असणार? सेकंड ऑप्शन. एक लक्ष द्या, याच्यामध्ये PCl5 तुम्ही सॉल्व्ह केलंय, त्यामुळे एक मॅच झाल्यानंतर तुम्ही 2 ऑप्शन कट करू शकता.
आता प्रश्न राहतो कशामध्ये की जर का BRF5 मी जरी सॉल्व्ह केलं तरी आन्सर भेटणार नाही मला, कारण दोन ऑप्शन मॅच होत आहेत. मग आता काय करायचं की कोबाल्ट आहे, हा कोबाल्ट काय दॅट्स अमोनिया स्ट्रॉंग फील्ड लिगँड आहे. स्ट्रॉंग फील्ड लिगँड म्हणजे इट फॉर्म द इनर स्फिअर कॉम्प्लेक्सेस. मग इनर स्फिअर कॉम्प्लेक्सेस कसा पाहिजे, ऑक्टाहायड्रल पाहिजे ना. ऑक्टाहायड्रल म्हणजे 6 आहे हा, मग 6 म्हणजे हाच ऑक्टाहायड्रल आहे, दॅट्स D2sp3. बरोबर का. हा DsP2 हा स्क्वेअर प्लेनर आहे, दिस इज स्क्वेअर प्लेनर, स्क्वेअर प्लेनर, हा स्क्वेअर प्लेनर आहे. ओके, आणि देअरफॉर द दॅट्स अ स्क्वेअर प्लेनर हाच आहे कोणता, PtCl4. दिस इज स्क्वेअर प्लेनर. अंडरस्टूड. आणि त्यानंतर कोण आहे, दॅट्स अ BRF5. BRF5 काय, sp3d2. sp3d2 हा ऑक्टाहायड्रल आहे, इट इज ऑक्टाहायड्रल. पण तो का ओके, नंतर कोण आहे, हा D2sp3, हा इनर स्फिअर कॉम्प्लेक्सेस आहे, इनर स्फिअर कॉम्प्लेक्सेस, स्ट्रॉंग फील्ड लिगँड. ओके, अंडरस्टूड. अँड दिस इज द दॅट्स अ कोणता सॉल्व्ह केला आपण, दॅट्स अ PCl5. ओके, दिस इज द ट्रायगोनल बायपिरामिडल ज्योमेट्री. ओके, तर दिस इज अ क्वेश्चन ऑन द दॅट्स अ केमिकल बॉन्डिंग अँड हायब्रिडायझेशन. दोन एक्झाम्पल केमिकल बॉन्डिंगचे, दोन एक्झाम्पल दॅट्स अ कोऑर्डिनेशनचे. नेक्स्ट क्वेश्चन. ऍक्च्युली हा एक क्वेश्चन एकदम इझी क्वेश्चन आहे, पण हा तुम्हाला केमिकल इक्विलिब्रियम मध्ये विचारलाय. फॉर अ रिएक्शन ॲट इक्विलिब्रियम, जर का रिएक्शन ॲट इक्विलिब्रियम असेल तर यस ए बी, दॅट्स A gives B, ओके, प्लस 1/2 C. द रिलेशन बिटवीन डिसोसिएशन कॉन्स्टंट अँड डिग्री ऑफ डिसोसिएशन, द इक्विलिब्रियम प्रेशर P इज गिव्हन बाय. जनरली हा क्वेश्चन कसा सॉल्व्ह करायचा आहे पहा, दॅट्स इनिशियली, म्हणजे जर का इथे ए असेल तर हा क्वेश्चन केमिकल इक्विलिब्रियम मधला आहे. केमिकल इक्विलिब्रियम, केमिकल इक्विलिब्रियम म्हणजे ॲट इनिशियली, ॲट इनिशियल, तर दिस इज अ 1, दिस इज अ 0, दिस इज अ 0. आणि ॲट इक्विलिब्रियम, जर का इक्विलिब्रियम मध्ये असेल तर तो कसा असेल, 1 मायनस अल्फा, दिस इज अल्फा, दिस इज अल्फा. आणि व्हॉल्यूम काय भेटणार आहे, 1 मायनस अल्फा डिवायडेड बाय व्ही, कॉन्सन्ट्रेशन अल्फा डिवायडेड बाय व्ही, अल्फा डिवायडेड बाय व्ही. ओके, अँड देन इफ यू सॉल्व इट, जर का तुम्ही सॉल्व केलं, फक्त काय आहे की ओके, जिथे कॉन्सन्ट्रेशन आहे तिथे प्रेशर घ्यायचं आहे तुम्हाला, दॅट्स कॉन्सन्ट्रेशन आहे तिथे काय घ्यायचं तुम्ही, फक्त प्रेशर, इक्विलिब्रियम प्रेशर ना. तर दिस इज द इक्विलिब्रियम प्रेशर. जर का तुम्ही सॉल्व केलं, इफ यू सॉल्व इट अकॉर्डिंग टू द दॅट्स अ लॉ ऑफ मास ऍक्शन, तर लॉ ऑफ मास ऍक्शन नुसार K इज इक्वल टू, दॅट्स K इज इक्वल टू अल्फा, अल्फा रेस टू किती भेटणार आहे तुम्हाला, दॅट्स 3/2. ओके, दिस इज 1 3/2. अँड देअरफॉर द प्रेशर रेस टू 1/2, दिस होल डिवायडेड बाय, ओके, दिस इज द 1 मायनस अल्फा, 1 मायनस अल्फा, अँड दिस इज 2 प्लस अल्फा रेस टू 1/2, म्हणजे अंडर स्क्वेअर रूट मध्ये, दिस इज अंडर स्क्वेअर रूट. ओके, म्हणजे इक्वेशन काय भेटणार आहे, K इज इक्वल टू, दिस इज अल्फा, अल्फा रेस टू 3/2, ओके, इंटू दॅट्स अंडर रूट P डिवायडेड बाय, दिस इज 1 मायनस अल्फा, 1 मायनस अल्फा, अँड दिस इज द अंडर रूट ऑफ द 2 प्लस अल्फा. ओके, मग आता यामध्ये कोणतं इक्वेशन मॅच होतंय पहा, तर दॅट्स 3/2 3/2, म्हणजे हा 3/2 आहे, पण प्रेशर किती पाहिजे, ओके, दॅट्स P रेस टू 1/2 ना. बरोबर आहे, 3/2 आहे, P रेस टू 1/2 आहे. आणि नंतर कोण आहे, दॅट्स 2 प्लस अल्फा, 1 मायनस अल्फा. येस, ऑप्शन नंबर बी इज करेक्ट. कोणी सांगितले, प्रथमेश. येस, यू आर राईट, गुड. हां, प्रथमेशने करेक्ट आन्सर दिलाय, गुड, छान. बी नंबर ऑप्शन, बी नंबर ऑप्शन खालीवर झालेत ते, बी ऑप्शन इज अ करेक्ट. गेट इट माय पॉइंट. तर दिस इज अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ मास ऍक्शन. तर प्लीज क्वेश्चन सॉल्व करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ओके, दॅट्स गिव्हन 2 आर द इमर्शन्स ऑर ऑइल. हा क्वेश्चन ऍक्च्युअली कोलाइड्स मधला आहे, ऍडसॉर्शन कोलाइड्स, माहिती ना सर्वांना, ऍडसॉर्शन कोलाइड, सरफेस केमिस्ट्री, सरफेस केमिस्ट्री, ऍडसॉर्शन कोलाइड्स मधला हा क्वेश्चन कोलाइड्स मधला आहे. ठीक आहे. देन काय लिहिलंय, गिव्हन बिलो आर 2 स्टेटमेंट्स. Then immersion of oil in water are unstable and sometimes they separate into 2 layers on sanding. Oil in water आहे,
तो ऑइल इन वॉटरचं जे इमल्शन आहे इट इज हायली अनस्टेबल. बरोबर आहे का? हे प्लीज मला सांगा आन्सर. बरोबर आहे का? येस, इट इज करेक्ट. इमल्शन ऑफ ऑइल इन वॉटर आर अनस्टेबल. बरोबर आहे ते. इट इज करेक्ट आहे. Emulsion of oil in water are unstable and sometimes they separate into two layers on standing because water is insoluble in oil. कारण ऑइल एक्सेस आहे, ऑइल इथे जास्त आहे ना. ऑइल हे डिस्पर्शन मीडियम आहे आणि वॉटर हे डिस्पर्स फेज आहे. द स्टॅबिलायझेशन ऑफ एन इमल्शन एक्सेस ऑफ इलेक्ट्रोलाइट इज ॲडेड. एक्सेस ऑफ इलेक्ट्रोलाइट तुम्हाला ऍड करायला लागतात का फॉर स्टॅबिलायझेशन ऑफ इमल्शन? फॉर स्टॅबिलायझेशन ऑफ एन इमल्शन एक्सेस ऑफ इलेक्ट्रोलाइट इज ॲडेड. तुम्हाला इलेक्ट्रोलाइट ऍड करायची गरज नसते इथे. फॉर स्टॅबिलायझेशन ऑफ इमल्शन एक्सेस ऑफ इलेक्ट्रोलाइट इज नॉट ॲडेड. हे रॉंग आहे. तर तिथे स्टॅबिलायझर ऍड करायला लागतं. स्टॅबिलायझर. एक्सेस ऑफ इलेक्ट्रोलाइट ऍड करायची गरज नाही, त्याने प्रेसिपिटेशन होतात. इट इज रिक्वायर्ड फॉर द स्टॅबिलायझर. इट रिक्वायर्ड स्टॅबिलायझर पाहिजे ते. म्हणजे काय असणार? स्टेटमेंट 1 इज करेक्ट अँड स्टेटमेंट 2 इज इनकरेक्ट. बरोबर आहे. कोणी दिला आन्सर? गुड, दॅट्स प्रज्वल, श्रद्धा. येस, यू आर राईट. हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. ऑइल इन वॉटर टाईप आहे. ऑइल एक्सेस आहे, लक्ष द्या. ऑइल जास्त आहे, वॉटर कमी. दॅट्स वाय इट इज अनस्टेबल अँड दे सेपरेट इन टू 2 layers. अँड फॉर स्टॅबिलायझेशन ऑफ एन इमल्शन एक्सेस ऑफ इलेक्ट्रोलाइट इज नॉट ॲडेड. इलेक्ट्रोलाइट तुम्ही ऍड केलं तर प्रिसिपिटेशन होणार आहे, त्यासाठी तुम्हाला स्टॅबिलायझर पाहिजे. गेट इट माय पॉईंट. आणि स्टॅबिलायझर कोणते पाहिजे? तर स्टॅबिलायझर पाहिजे अल्कलाइन अर्थ मेटल. ॲल्युमिनियम असेल किंवा झिंक असेल. तर दिस इज द रिक्वायरमेंट. नेक्स्ट क्वेश्चन. गिव्हन बिलो आर ऑक्साइड्स. खाली काही ऑक्साइड दिलेत पहा, तर ते ऑक्साइड्स विचारले तुम्हाला. आता गिव्हन बिलो आर ऑक्साइड्स. नंबर ऑफ एम्फोटेरिक ऑक्साइड इज. तर यांच्यापैकी एम्फोटेरिक ऑक्साइड कोण आहे? कोण सांगेल मला यांच्यापैकी एम्फोटेरिक ऑक्साइड कोण आहे? तर दिस इज NO. थांबा 1 मिनिट. आर्सेनिकचे ऑक्साइड असतात. आर्सेनिक. ओके. तर दिस इज एम्फोटेरिक. ऍक्च्युली 1 नंबर आहे हा बेसिक आहे. दिस इज बेसिक. त्यानंतर दॅट्स ओके Cl2O हा ऍसिडिक आहे. दिस इज ऍसिडिक. NO हा न्यूट्रल आहे. आणि हा N2O दिस इज ऍसिडिक. आणि हा 1 नंबर आहे तो बेसिक आहे. गेट इन माय पॉइंट. म्हणजे याच्यामध्ये नंबर ऑफ एम्फोटेरिक ऑक्साइड किती आहे? 1. ऑप्शन नंबर बी इज करेक्ट. तर प्लीज आन्सर द्या मला सर्वांनी. हॅलो, आन्सर देताय आपण मला? आणि प्लीज क्वेश्चन नोट करून घ्या. हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बी ऑप्शन बरोबर. एम्फोटेरिक ऑक्साइड किती आहे? 1. आर्सेनिक ऑक्साइड हा एम्फोटेरिक आहे. सोडियम ऑक्साइड हा बेसिक आहे. ॲल्युमिना बरोबर Al2O3. एम्फोटेरिक अजून एक आहे Al2O3. मी ही तुम्हाला लिस्ट बनवून दिलेली आहे पहा लाईव्ह सेशन मध्ये MHT-CET मध्ये. तर प्लीज ती ऑर्डर एक फॉलो करा आपण. ठीक आहे. आणि एक पेपर पण सॉल्व्ह केला पहा JEE-Mainचा मी. तर प्लीज त्यामध्ये सर्व ऑर्डर दिले. इव्हन हा पेपर होता का तो 24चा? येस. ओके, चेक करा आपण. नेक्स्ट क्वेश्चन. आता हा जो क्वेश्चन आहे, हा क्वेश्चनची तयारी जर का तुम्ही केली असेल तर यस तुम्हाला नक्की शुअर नीटला फायदा झाला असता. कारण हा क्वेश्चन नीटला विचारला हा क्वेश्चन. ठीक आहे. तर हा क्वेश्चन थांबा ना. आता ऍक्च्युअली याच्यावरचा जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन मी तुम्हाला नोट डाऊन करून देईन. तर हा क्वेश्चन आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम ग्रुप 16 एलिमेंट्स. ग्रुप 16 एलिमेंटचा क्वेश्चन आहे. ग्रुप 16 एलिमेंट्स ऑक्साइड्स आहे तिथे. ऑक्साइडचे टाइप्स. आता हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन मेटलर्जी मधला क्वेश्चन आहे. दिस इज क्वेश्चन फ्रॉम मेटलर्जी. आयसोलेशन एक्सट्रॅक्शन.
आणि हा सेम क्वेश्चन नीटला विचारला गेलाय, नीट 2022 ला, नीट 2022. हे 24 शिफ्ट आहे, 24 फर्स्ट शिफ्ट. आणि हा क्वेश्चन नीटचा आहे माहिती ना. कॅलामाइन, कॅलामाइन म्हणजे झिंक कार्बोनेट आणि गॅलिना म्हणजे काय, गॅलिना म्हणजे दॅट्स अ लीड सल्फाइड. हे दोन जरी तुम्ही मॅच केले तरी तुम्हाला आन्सर मिळतात. सांगा ऑप्शन द्या प्लीज. बीचं थर्ड ना, बीचं थर्ड आहे आणि सीचं सेकंड आहे ना, बरोबर. बी थर्ड, सी सेकंड, नाही कुठेच नाही. दिस इज करेक्ट, बरोबर. म्हणजे कोणता ऑप्शन करेक्ट आहे, फर्स्ट ऑप्शन इज करेक्ट, फर्स्ट ऑप्शन. आणि प्लीज सांगा बरोबर, हा क्वेश्चन नीटला होता ना तुम्हाला, ज्यांनी नीट एक्झाम दिली त्यांनी सांगा प्लीज. तर कॅलामाइन होता का आपला, कॅलामाइन झिंक कार्बोनेट, कॅलामाइनचा क्वेश्चन. मेटलर्जीचा एक क्वेश्चन होता माहिती ना. हा खूप इझी, गुड, खूप इझी. एक क्वेश्चन होता मेटलर्जीचा आणि एचं फोर्थ आहे माहिती ना. तर दिस इज दॅट्स अ झिंक सल्फाइड. सिड्राइट म्हणजे काय, सिड्राइट म्हणजे आयर्न कार्बोनेट. तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम द नीट. हा एक क्वेश्चन होता मेटलर्जी मधला, गुड. नेक्स्ट क्वेश्चन. हा तर हा एक क्वेश्चन आहे पहा. तर ओके, दिस इज अ क्वेश्चन फॉर द हायड्रोजन. हा क्वेश्चन हायड्रोजन मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम हायड्रोजन चॅप्टर, हायड्रोजन. आणि हा एकदम इझी चॅप्टर आहे, इझी इझी क्वेश्चन आहे, हायड्रोजन आहे हा. तर प्लीज मला आन्सर देऊ शकता का. द हायेस्ट इंडस्ट्रियल कन्झम्पशन ऑफ मॉलिक्युलर हायड्रोजन इज टू प्रोड्यूस कंपाउंड ऑफ एलिमेंट. द हायेस्ट इंडस्ट्रियल कन्झम्पशन molecular hydrogen, this is hydrogen plus nitrogen to form the ammonia. Nitrogen plus hydrogen to form the ammonia. Then how to balance the reaction? So this is the twice and this is the thrice. So this is the for nitrogen combined to produce the compound of element. Highest industrial consumption of molecular hydrogen to produce the compound of element. कौन है? Nitrogen. So this is the answer. अमोनिया, अमोनिया, नाइट्रोजन पाहिजे ना, नाइट्रोजन. The highest industrial consumption of molecular hydrogen is to produce compound of element. नाइट्रोजन, नाइट्रोजन म्हणजे अमोनिया, अमोनिया कंटेन नाइट्रोजन, अमोनिया कंटेन नाइट्रोजन. हाँ हैबर प्रोसेस, बरोबर. दिस इज अ हैबर प्रोसेस, गुड. हैबर प्रोसेस. आणि यासाठी वापरता प्लॅट, दॅट्स अ आयर्न. आयर्न इज यूज ॲज अ कॅटलिस्ट. Fe आयर्न असेल, मॉलिब्डेनम असेल, टंगस्टन असेल, ठीक आहे. तर दिस इज यूज ॲज अ कॅटलिस्ट, हैबर प्रोसेस, गुड. नेक्स्ट क्वेश्चन. Which of the following statement is correct? Then which of the following statement is correct? Both lithium chloride, actually हा question lithium chloride, magnesium chloride, lithium, magnesium, actually हा question यामधला आहे. That's elements of group 1 and 2. Elements of group 1 and 2. एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2 चा क्वेश्चन या. ओके. देन निकेल नाही वापरत तेजस, निकेल वापरतात का. हैबर प्रोसेस मध्ये निकेल नाही वापरत, हायड्रोजनेशन मध्ये निकेल वापरतात. हायड्रोजनेशन, अल्किनचे हायड्रोजनेशन करतो ना आपण, डबल बॉन्ड टू ट्रिपल, त्यामध्ये. हा तर हा क्वेश्चन हा एस ब्लॉक मधला आहे, बरोबर. एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2 एस ब्लॉक, बरोबर, एस ब्लॉक मधला आहे.
हां त्यामध्ये विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज करेक्ट. तर खालीपैकी कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे. बोथ लिथियम क्लोराइड मॅग्नेशियम क्लोराइड आर सोल्युबल इन वॉटर. बरोबर आहे, कारण हे कोव्हॅलंट आहे. बोथ आर कोव्हॅलंट. कोव्हॅलंट हे करेक्ट आहे. त्यानंतर द ऑक्साइड्स ऑफ लिथियम कंबाईन विथ एक्स ऑक्सिजन टू गिव्ह द सुपर ऑक्साइड. नाही, हे रॉंग आहे. सुपर ऑक्साइड नाही तयार होते ते. सुपर ऑक्साइड फॉर ओके ओनली फॉर पोटॅशियम. ओनली पोटॅशियम. ओनली पोटॅशियम के, म्हणजे हे रॉंग आहे. तर दिस इज फर्स्ट करेक्ट आहे, सेकंड रॉंग आहे. नंतर लिथियम फ्लोराइड लेस सोल्युबल इन वॉटर दॅन अदर अल्कली मेटल फ्लोराइड. बरोबर आहे, कारण लिथियम फ्लोराइड हा कोव्हॅलंट आहे. इट इज कोव्हॅलंट. दिस इज कोव्हॅलंट. बरोबर आहे, लेस सोल्युबल आहे. अल्कली मेटल फ्लोराइड बरोबर आहे. लिथियम ऑक्साइड इज मोर सोल्युबल इन वॉटर. नाही, मोर सोल्युबल नाही आहे, कारण तो तर कोव्हॅलंट आहे ना. इट इज कोव्हॅलंट. लिथियम ऑक्साइड हा कोव्हॅलंट आहे. हो बरोबर. अंडरस्टूड इवन. म्हणजे कोणतं आहे. ओके, व्हॉट इज द करेक्ट स्टेटमेंट ओनली. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. चूज द मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर फॉर द ऑप्शन गिवन बिलो. विच वन ऑफ द फॉलोइंग इज द मोस्ट करेक्ट. ओके, प्लीज गिव्ह मी आन्सर. हां, यापैकी फक्त दोनच स्टेटमेंट करेक्ट आहे. कोणते दोन स्टेटमेंट करेक्ट आहे. ए अँड सी ना. तर ए अँड सी म्हणजे ए ऑप्शन करेक्ट येतोय. ओके, दिस इज द ए अँड सी ओनली आर करेक्ट. कारण बाकीचे ऑप्शन आहे पहा. द ऑक्साइड्स ऑफ लिथियम ऑक्साइड मॅग्नेशियम ऑक्साइड, तर एक्सेस ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट झाले तर ते सुपर ऑक्साइड तयार करत नाही, ते नॉर्मल ऑक्साइड तयार करतात. ओके, किंवा पॅरॉक्साइड तयार करतात. पण फक्त पोटॅशियम हा सुपर ऑक्साइड तयार करतो. आणि पोटॅशियमच्या सुपर ऑक्साइडचा क्वेश्चन नीटमध्ये होता, आठवतंय का. दॅट्स अ KO2. आय थिंक मला वाटतं श्रद्धाने याचा आन्सर पण दिलं लाईव्ह सेशनमध्ये की दॅट्स अ K+ असतो. बरोबर का. तर दिस इज द K+. आणि प्लस O2 2- असतो ना. O2 1-. दिस इज O2-. म्हणजे पोटॅशियमची ऑक्सिडेशन स्टेट किती असते. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ पोटॅशियम. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ पोटॅशियम किती असते. +1. हा क्वेश्चन नीटला पण विचारला होता. दिस इज क्वेश्चन फॉर नीट एक्झाम, नीट 2022. ओके, सुपर ऑक्साइड बद्दल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. हा येस, ऑप्शन नंबर 1 करेक्ट आहे. ए अँड सी. नेक्स्ट क्वेश्चन आहे. Identify the correct statement for B2S6 for okay that's from those given below. डायबोरिनचा क्वेश्चन आहे आणि हा पण क्वेश्चन नीट साठी होता. हा क्वेश्चन आहे ग्रुप 13 साठी. ग्रुप 13 एलिमेंट्स. आणि डायबोरिनचा हा पण कन्सेप्ट नीट साठी होता. लक्ष द्या, नीट 2022 ला. आयडेंटिफाय द करेक्ट. हां ओके, आन्सर देऊ शकता डायबोरिन साठी. इन B2S6 ऑल द बोरॉन हायड्रोजन बॉन्ड आर इक्विव्हॅलंट. सर्व बोरॉन हायड्रोजन बॉन्ड इक्विव्हॅलंट आहेत का. बोरॉन हायड्रोजन बॉन्ड ऑल आर इक्विव्हॅलंट. इट इज नॉट इक्विव्हॅलंट. सर्व इक्विव्हॅलंट नाही ते. इट इज नॉट इक्विव्हॅलंट म्हणजे हे इनकरेक्ट आहे. तुम्हाला करेक्ट विचारलंय ना, करेक्ट स्टेटमेंट. इन B2S6 देर इज अ 3 सेंटर 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड. दॅट्स मग किती 4 आहे का ते. नाही 4 नाही, 2 असतात. ओनली 2. दिस इज 2. त्यामुळे हे पण रॉंग आहे. डायबोरिन कंटेन द ओके, डायबोरिनचं स्ट्रक्चर माहिती ना तुम्हाला. बोरॉन हायड्रोजन हायड्रोजन. दिस इज बोरॉन हायड्रोजन हायड्रोजन हायड्रोजन. बरोबर, हायड्रोजन. दिस इज हायड्रोजन अँड दिस इज द बोरॉन. दिस इज ओके. तर ऍक्च्युली यांच्यामध्ये हे कोणते. दॅट्स अ 3 सेंटर 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड आहे. दिस इज बनाना बॉन्ड माहिती ना. तर त्याला बनाना बॉन्ड पण म्हणतात. बनाना बॉन्ड. दॅट्स अ बनाना बॉन्ड म्हणजे 3 सेंटर 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड. आणि हे किती असतात. 2 असतात. ओनली 2. 3 सेंटर 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड आहे. ओके कार्तिक, प्लीज आपण लेक्चर अटेंड करा व्यवस्थित प्रॉपरली आणि सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करा. हा क्वेश्चन नीट साठी पण विचारला गेला. देन B2S6 इज लेविज ऍसिड.
B2S6 हा लेविज ऍसिड आहे का? यस, कारण तो इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे. नंबर 3 बरोबर आहे. नंबर सी करेक्ट आहे, कारण तो काय इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे. इट इज इलेक्ट्रॉन डेफिशियंट. इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे हा, कारण त्याच्याकडे किती इलेक्ट्रॉन आहे? 6 इलेक्ट्रॉन आहे. ओनली 6 इलेक्ट्रॉन इन व्हॅलन्स सेल. 6 इलेक्ट्रॉन इन व्हॅलन्स सेल. B2S6 can be synthesized from the BF3 and the sodium borohydride. हे पण करेक्ट आहे, कारण सोडियम बोरोहायड्राइड आणि BF3 त्यापासून तुम्ही डायबोरेन तयार करू शकता. यस, हे पण बरोबर आहे. तर दिस इज द सिंथेसिस प्रोसेस. B2S6 इज प्लेनर. नाही, तो प्लेनर नाही. इट इज नॉट अ प्लेनर, कारण तो टेट्राहायड्रल आहे ना. sp3 हायब्रिडाइज आहे. sp3 असेल तर तो टेट्राहायड्रल आहे. ओके, दिस इज नॉट अ प्लेनर. इट इज sp3 hybridized tetrahedral. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. आन्सर देऊ शकशाल का प्लीज मला? हा जो क्वेश्चन आहे डायबोरेनचा क्वेश्चन आहे. डायबोरेन क्वेश्चन फ्रॉम द दॅट्स बोरॉन फॅमिली. यस, ऑप्शन नंबर 3 इज करेक्ट. बरोबर, सी अँड डी. सी अँड डी ओनली. बरोबर. आणि हा क्वेश्चन नीटसाठी पण विचारला गेलेला आहे. सेम क्वेश्चन, सेम पॅटर्न. एक लक्ष द्या, कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे प्लीज आपण कन्सेप्ट करून द्या चांगली. दिस इज अ कन्सेप्ट. डायबोरेनचे क्वेश्चनचे ओके असतात, तुम्हाला लक्ष द्या. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. आपलं क्वेश्चन कंप्लीट झाले पाहिजे सर्व. द मोस्ट स्टेबल ट्रायहलाइड्स. द मोस्ट स्टेबल ट्रायहलाइड ऑफ नायट्रोजन इज. कोण सांगेल मला मोस्ट स्टेबल कोण असणार आहे? पहा आता, दिस इज द फ्लोरीन, दिस इज द क्लोरीन, दिस इज द ब्रोमीन, दिस इज द आयोडीन. जर का तुम्ही टॉप टू बॉटम ऑब्झर्व केलं, फ्लोरीनची साईज लहान असेल, क्लोरीन बिग असेल, अगेन ब्रोमीन वीक, ओके आयोडीन व्हेरी बिग मॉलिक्युल्स. ओके, बरोबर. देन जर का टॉप टू बॉटम जर का तुम्ही ऑब्झर्व केलं, तर स्टॅबिलिटी काय असणार आहे? नायट्रोजन फ्लोराईड, म्हणजे नायट्रोजन फ्लोराईड, नायट्रोजन क्लोराईड, नायट्रोजन ब्रोमाइड आणि नायट्रोजन आयोडाइड. तर स्टॅबिलिटी डिक्रीजेस. हा, म्हणजे जास्त स्टॅबिलिटी डिक्रीज होणार आहे. स्टॅबिलिटी डिक्रीजेस. यस, बरोबर सांगता आपण. दिस इज मोस्ट स्टेबल. हा मोस्ट स्टेबल आहे. दिस इज मोस्ट स्टेबल. आणि हा लिस्ट स्टेबल असणार आहे. लिस्ट स्टेबल बिकॉज ऑफ ॲटॉमिक साइज. स्टॅबिलिटी डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम. गेट इन माय पॉइंट. कारण दिस इज अ कोव्हॅलंट बॉन्डिंग. तर हा जो बॉन्डिंगचा टाईप असणार, दिस इज अ कोव्हॅलंट बॉन्डिंग. हा, लक्ष द्या. ए ऑप्शन. यस, करेक्ट. हेमंत, यस, यू आर राईट. कोव्हॅलंट बॉन्डिंग कॅरेक्टर डिक्रीज. माहिती ना फजन्स प्रिन्सिपल, माहिती का तुम्हाला? तर हा क्वेश्चन कोणता आहे? पाहा, थांबा, याच्या अगोदरचा राहिला का मार्क करायचा? हा ग्रुप 13चा आहे हा. आणि हा क्वेश्चन आहे, हा नायट्रोजन फॅमिलीचा क्वेश्चन आहे. नायट्रोजन, दॅट्स अ ग्रुप. ओके, ग्रुप 15चा क्वेश्चन आहे हा. ग्रुप 15 एलिमेंट्स. ओके, आणि बेस्ड ऑन द फजान्स प्रिन्सिपल. ऐकलंय का तुम्ही हे फजान्स प्रिन्सिपल? फजान्स प्रिन्सिपल. तर दिस इज द फजान्स प्रिन्सिपल. गुड. हा, बरोबर. दॅट्स अ फ्लोरीन मध्ये स्ट्रॉंग बॉन्डिंग असणार. ॲटॉमिक साईज कमी एकदम ना. बरोबर आहे. देन नेक्स्ट क्वेश्चन. Which of the following elemental form is not present in the enamel of the teeth? सांगता येईल? आपलं जर टीथ असतं, टीथच्या इनॅमल मध्ये काय नसणार आहे? तुम्हाला माहिती आहे, दॅट्स ते टीथचं इनॅमल असतं, त्याच्यामध्ये फ्लोरो ॲपेटाइट असतं. फ्लोरो ॲपेटाइट. फ्लोरो ॲपेटाइट, त्यामध्ये कॅल्शियम असणार आहे, फ्लोरीन असणार आहे आणि फॉस्फेट पण असतो. दॅट्स PO3 मायनस. मग सांगा आता. आता पहा, हा कॅल्शियम असतो ना, नॉट प्रेझेंट ना. दिस इज नॉट प्रेझेंट. हा, ओके, बरोबर. इनॅमल हे हार्डेस्ट कवरिंग आहे.
माहिती ना, फ्लोरोॲपेटाइट म्हणतात त्याला, फ्लोरोॲपेटाइट. फ्लोरोॲपेटाइट इज इनॅमल प्रेझेंट नाही, एक लक्ष द्या, तुम्ही चुकीचं सांगताय मला. डी ऑप्शन कसं असेल, हा फॉस्फेट आहे ना, तर ह्या फॉस्फेटमध्ये ऑक्सिडेशन स्टेट शोधा. आता हा कॅल्शियम तर असतो ना, कॅल्शियम असतो पा, फ्लोरीन पण असतो ना. फक्त आता तुम्हाला शोधायचं आहे की फॉस्फरस +3 का +5. तुम्ही व्यवस्थित पाहिलंच नाहीये. मला सांगा, ह्या फॉस्फेटमध्ये हा जो फॉस्फेट आहे, ह्या फॉस्फेटमध्ये फॉस्फरसची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे? जर का ती तुम्हाला सापडता आली, येस, विल गेट द आन्सर. नाही समजलं का आपल्याला? हा जो फॉस्फेट आहे, ठीक आहे, पहा इथे नोट करून देतो मी. काय दिलं इथे? PO3 ना, मायनस, मग इज इक्वल टू किती? 1 मायनस झाली ना. फॉस्फर ऑक्सिजन किती असतात? टोटल ऑक्सिजन एका ऑक्सिजनची किती असते? -2. इथे नोट करून ठेवतो, एका ऑक्सिजनची असते -2. मग असे 3 झाले, किती? 6 ना. मग एका फॉस्फरसची किती होणार आहे? +5. दिस इज द +5. +5 ना, म्हणजे हा असतो ना, बरोबर का? मग कोणता नसतो? हा, मग ते सांगा ना प्लीज मला. आन्सर काय? आन्सर प्लीज गिव्ह मी आन्सर. नॉट प्रेझेंट, नॉट म्हणलंय त्यांनी. तुम्ही क्वेश्चन रीड करताय का प्रॉपर? नॉट प्रेझेंट. द्या आन्सर, द्या लवकर. आणि अशीच मिस्टेक केली असणार तुम्ही एक्झाम मध्ये पण, त्यामुळे मार्क कमी झाले आपले. नाहीतर किती सोपे क्वेश्चन हे. जस्ट फक्त माहित पाहिजे होतं तुम्हाला, फ्लोरोॲपेटाइट मध्ये कॅल्शियम, ओके, फ्लोरीन आणि फॉस्फेट असतात, आणि फॉस्फेट मध्ये PO3 मायनस असतात ना. येस, ऑप्शन नंबर बी. फॉस्फरस 3 मध्ये नसतो, तर फॉस्फरस कशामध्ये असतो? दॅट्स अ +5 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये. अंडरस्टूड? तर हा क्वेश्चन NVT मध्ये येऊ शकेल तुम्हाला, न्यूमेरिकल व्हॅल्यू टेस्ट मध्ये. ठीक आहे, नाउ स्टार्ट द नेक्स्ट. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. हा, आता पहा काय दिलं इथे तुम्हाला, एक रिॲक्शन दिलेली आहे. इन द गिव्हन रिॲक्शन सिक्वेन्स द मेजर प्रोडक्ट सी इन द रिॲक्शन. तर तुम्हाला सी दिला. आता प्रत्येक ठिकाणी बेन्झिन नोट केला, बेन्झिन आहे पहा. तर एव्हरीवेअर देर इज अ रिटर्न ॲज अ बेन्झिन, बरोबर. म्हणजे याचा अर्थ या मॉलिक्युलर फॉर्म्युलामध्ये बेन्झिन आहे, म्हणजे C8H8 मध्ये बेन्झिन आहे. मग हा C8H8 जर का बेन्झिन असेल, तर यस, स्ट्रक्चर मी ड्रॉ करेन. दिस इज द बेन्झिन. म्हणजे 6 गेले ना, अजून 2 राहतात. मग 2 मध्ये फक्त एकच असेल ना, असा CH2CH3, बरोबर का? हे 2च राहतात, कारण हे 6 झाले ना. बेन्झिनचे 6 झाले आणि हे 2 म्हणजे 8 झाले, बरोबर आहे का? बेन्झिनचे 6 आणि हे 2, 8, बरोबर. आता नायट्रेशन केलंय, मग नायट्रेशन केल्यानंतर काय भेटणार आहे तुम्हाला? दॅट्स अ नायट्रेशन, आणि देन Br2 अल्कोहोलिक KOH. ओके, तर प्लीज रिॲक्शन काय असेल सांगा. आता नायट्रेशन केल्यामुळे काय भेटणार आहे तुम्हाला? दॅट्स अ ऑर्थो पॅरा मिळणार ना, कारण हा ऍक्टिव्हेटिंग ग्रुप आहे. ठीक आहे, मी असं नोट करेन ना, थोडं व्यवस्थित नोट करतो, वरच्या साईडला नोट करतो. C2H5 इथे, बरोबर, इथे CH2 घेतो आणि त्याच्यावर काय करतो? CH3. ठीक आहे, CH2CH3. हां, आता नायट्रेशन जर का मी केलं ऑन, ओके, नायट्रेशन, तर दिस इज ऑर्थो नायट्रो मिळणार आहे, आणि नेक्स्ट इज अ पॅरानायट्रो पण भेटणार ना, प्लस पॅरानायट्रो. पण त्यापैकी मेजर कोण आहे? पॅरानायट्रो. मेजर पॅरानायट्रो आहे, बरोबर. दिस इज पॅरानायट्रो. नंतर ब्रोमिनेशन केलंय, मग ब्रोमिनेशन म्हणजे हा मायनॉर आहे, दिस इज मायनॉर, आणि हा मेजर आहे. मग हा मायनॉर नाही घ्यायचा आपल्याला, मेजर घ्यायचा आहे फक्त, बरोबर. नंतर ब्रोमिनेशन केलं, मग ब्रोमिनेशन केल्यानंतर काय होणार आहे? हे जे अल्फा आणि बीटा आहे यांच्यामध्ये ब्रोमिनेशन होणार ना. मग अल्फा बीटा मध्ये ब्रोमिनेशन झालं इथे, तर हा जो दॅट्स अ CH2 मधला ग्रुप आहे, तर दिस इज अ हायड्रोजन. मी असं करेन, याला रिप्लेस करेन, CH आणि H, आणि दिस इज अ Br. मग हा एक हायड्रोजन, हा Br रिप्लेस होणार ना तो. मग रिप्लेस झाला, काय झाला? -HBr. म्हणजे नेक्स्ट स्ट्रक्चर काय भेटणार आहे तुम्हाला? बेन्झिन. इथे काय असणार आहे? नायट्रो. आणि इथं काय असणार आहे? CHBr. आणि इथं काय असणार आहे? CH3. आता अल्कोहोलिक KOH आहे. अल्कोहोलिक KOH म्हणजे काय होणार आहे? इलिमिनेशन रिॲक्शन, बीटा इलिमिनेशन.
बीटा इलिमिनेशन, बरोबर. आणि इथे काय भेटलं तुम्हाला, सबस्टिट्यूशन, दिस इज सबस्टिट्यूशन. आणि ही नायट्रेशन आहे, दिस इज नायट्रेशन, नायट्रेशन, बरोबर का. म्हणजे सुरुवातीला कोण भेटला, ए टाईपचा प्रोडक्ट असा भेटला, बेन्झिन रिंग आहे आणि बेन्झिनला कोणता ग्रुप आहे, CH2CH3, हा ए प्रोडक्ट आहे. बी कोण भेटला, बी 2 भेटले मेजर मायनॉर मध्ये. आपण कोणता घेतलाय, मेजर घेतलाय, कारण तसं पण त्यांनी मेजरच विचारलंय ना. दिस इज अ बी, हा पण बी आहे, लक्ष द्या, दिस इज ऑल्सो बी. हा त्याच्यानंतर दिस इज ओके, दॅट्स अ ब्रोमिनेशन केलं ना आपण, सॉरी दिस इज अ ए, सॉरी ए मध्ये मिळणार आहे, मेजर मायनॉर ए, दिस इज अ ए, दिस इज अ ए, ओके. देन बी, तर ओके, तर यामध्ये दॅट्स अ बी, म्हणजे हा बी भेटला आपला. आता त्यांनी सी विचारलंय, तर सी मध्ये काय करायचं, दॅट्स इलिमिनेशन, बीटा इलिमिनेशन. मग बीटा इलिमिनेशन मध्ये काय होणार आहे, दॅट्स अ KOH. मग KOH मध्ये हा K प्लस OH मायनस, ओके. हा BR, हा अल्फा पोझिशनचा ना, तर दिस इज अ अल्फा. आणि हा कोण आहे, दिस इज अ बीटा. तर बीटाचा हायड्रोजन घ्या आता इथालचा आपण, बरोबर, दिस इज अ हायड्रोजन, हा हायड्रोजन इलिमिनेट करायचा. आणि इथे डबल बॉन्ड येणार ना, म्हणजे इथे काय असणार आहे, मायनस KBr मायनस H2O, आणि यांच्यामध्ये डबल बॉन्ड क्रिएट होणार, बरोबर. देर इज फॉर्मेशन ऑफ द डबल बॉन्ड. म्हणजे का डबल बॉन्ड तयार झाला, ते स्ट्रक्चर कसं मिळेल तुम्हाला. आता खाली जागा इकडे आहे का माझ्याकडे, ठीक आहे, इथे ड्रॉ करतो आपण. तर दिस इज द बेन्झिन रिंग, इथे असेल NO2 आणि इथे कोण असेल, CH डबल बॉन्ड CH2, बरोबर. यस, करेक्ट देते आपण आन्सर, ऑप्शन नंबर बी, बरोबर का, नायट्रो ना. हा पहा, मी दिस इज द करेक्ट आन्सर. हे तर रॉंग आहे, दिस इज रॉंग, नायट्रो ग्रुप इथं अटॅच झालाय ना, हे रॉंग आहे, दिस इज रॉंग. परत नंतर इथं नायट्रो अटॅच झालाय, हे रॉंग आहे, दिस इज रॉंग. असं नाही होणार ना, नायट्रेशन 2 ठिकाणी तर नाही होणार आहे. आणि बेन्झिनला केलं, आय थिंक इथेच तुम्ही एक हे करू शकता, व्हेरीफाय करू शकता, दिस इज रॉंग, बरोबर का. गेट इट माय, कारण हा ऑर्थो आहे ना, तर दिस इज अ मायनॉर. हा प्रोडक्ट कसा असेल, हा मायनॉर आहे, दिस इज मायनॉर. आपल्या मायनॉर नाही विचारलं ना, मेजर विचारलंय. गेट इन माय पॉइंट. तर दिस इज अ मायनॉर, जर का त्यांनी मायनॉर विचारलं असेल तर मग हा ऑप्शन मी दिला असता, राईट. ओके पंकज, हा भरपूर स्कोप आहे, ऑर्गॅनिक करा आपण, चांगलं आहे, ऑर्गॅनिक बेस्ट आहे. हा त्यांनी मेजर विचारलंय ना आपल्याला, मेजर पहा इथे काय विचारलंय, मेजर. तर मेजर विचारलंय त्यामुळे आपण मेजर नोट केलाय, मायनॉर विचारलं असेल तर मायनॉर नोट केलं असतं. ओके, गेट इट माय पॉइंट. तर पहा प्लीज मी पुन्हा एकदा सांगतो रिॲक्शन काय. तर रिॲक्शन C8 ओके H10 मध्ये, आता C8H10 हे कसं प्रीड करायचं, त्यामध्ये 6 कार्बन आहे, कारण प्रत्येक ऑप्शन मध्ये बेन्झिन रिंग आहे, त्यामुळे बेन्झिनची रिंग येणार. आणि मग राहतात किती, 2 कार्बन. मग 2 कार्बनला तुम्ही फक्त एकच स्ट्रेट लाईन नोट करू शकता ना, म्हणजे CH2CH3. म्हणजे एक तर स्पेसिफाय झालं की हा ओके C8H10, हा C8H10 कोणता ग्रुप आहे, तर दिस इज अ बेन्झिन, बेन्झिन. आणि इथं कोण आहे, CH2CH3, बरोबर. दिस इज CH3, दॅट्स CH2CH3, बरोबर. हा एक ग्रुप स्पेसिफाय झाला, कोण आहे हा, दिस इज अ स्टार्टिंग. नंतर नायट्रेशन केलंय, तर नायट्रेशन होताना बेन्झिनचं नायट्रेशन होणार ना, आणि बेन्झिन नायट्रेशन होताना 2 प्रोडक्ट भेटणार तुम्हाला. तर 2 प्रोडक्ट कोणते भेटणार, एक तर प्रोडक्ट असेल ऑर्थोपॅरा, पण त्यापैकी मेजर विचारलंय ना त्यांनी, मग मेजर कोणता असेल, दॅट्स अ पॅरा, कारण बिकॉज ऑफ स्टेरिक दॅट्स इंटर. आणि हा ऍक्टिव्हेटिंग ग्रुप आहे, तर दिस इज अ ऍक्टिव्हेटिंग ग्रुप ना, मग ऍक्टिव्हेटिंग असेल तर काय होणार आहे, ऑर्थोपॅरा ना, दिस इज ऍक्टिव्हेटिंग ग्रुप, ऍक्टिव्हेटिंग ग्रुप. अल्किल आहे ना, हा ऍक्टिव्हेटिंग ग्रुप, ऑर्थोपॅरा डिरेक्टिंग, ऑर्थोपॅरा डिरेक्टिंग, अंडरस्टूड, ऑर्थोपॅरा डिरेक्टिंग. त्यामुळे तुम्हाला प्रोडक्ट 2 भेटणार आहे, तर 2 कोणते असणार आहे, एक ऑर्थो आणि एक पॅरा.
पण त्यापैकी मेजर कोण असेल? पॅरा. आणि पुन्हा रिॲक्शन कशावर केली? दॅट्स अ ब्रोमिनेशन केलेली. मग ब्रोमिनेशन करताना करणार आहे न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन होणार ना, तर दिस इज द न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. आणि हे जे एक नंबर आहे ते इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन आहे. दिस इज इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन, दिस इज न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन. आणि लास्ट इज द बीटा एलिमिनेशन. अल्कोहोलिक ऐवजी घेतलं तर दिस इज द बीटा एलिमिनेशन. and that's why the double bonded alkene is formed. Okay, so this is a double bonded alkene. Understood everyone? आणि ऍक्च्युली हा जो कंपाऊंड याचं नाव पण सांगतो मी तुम्हाला, तर दिस इज अ पॅरानायट्रो, पॅरानायट्रोस्टायरीन. लक्षात ठेवा आहे पॅरानायट्रोस्टायरीन. आता त्याने नाव दिलं नाही पण नाव पण विचारतात कधी कधी, पॅरानायट्रोस्टायरीन. तर नोट करून घ्या प्लीज हे. तर ह्या कंपाऊंडचं नाव काय असणार आहे? पॅरानायट्रोस्टायरीन. माहिती ना, पॉलिस्टायरीन मध्ये वापरतात हा कंपाऊंड फॉर प्रिपरेशन ऑफ द पॉलिमर्स. ठीक आहे, तर आय थिंक तुम्हाला ही रिॲक्शन समजली असेल सर्वांना. इझी रिॲक्शन आहे. गुड. नाव मुव्हिंग टू द नेक्स्ट क्वेश्चन. अंडरस्टूड युअर? नोट डाऊन करताय आपण. हां, नंतर आहे दॅट्स टू स्टेटमेंट आर गिव्हन बिलो. आता हा क्वेश्चन पहा. ऍक्च्युली हा क्वेश्चन कोणत्या चॅप्टर मधला होता? थांबा एक मिनिट. त्याच्या अगोदरचं नोट करून दिलंय मी तुम्हाला ना. नाही ऍक्च्युली थांबा, आता हा क्वेश्चन दॅट्स ग्रुप 15 मधला आहे आणि हा क्वेश्चन आहे इनॅमल ना, टीथ इनॅमल मधला. तर ऍक्च्युली हा क्वेश्चन याच्यामधला आहे. एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री मधला हा क्वेश्चन. एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री. आणि त्यानंतर हा जो क्वेश्चन आहे आता आपण जो पाहतोय तो क्वेश्चन वेगवेगळ्या चॅप्टर मधला आहे, पण ऍक्च्युली हा क्वेश्चन आहे ना तर पर्टिक्युलरली अल्किल हलाइड मध्ये जाईल. अल्किल हलाइड म्हणजे हॅलो अल्केन्स, हॅलो अल्केन्स मधला क्वेश्चन आहे. हॅलो अल्केन्स. आता हा एक क्वेश्चन घेऊ आपण. नंतर दॅट्स अ टू स्टेटमेंट गिव्हन बिलो. ऍक्च्युली हा क्वेश्चन कार्बोझिलिक ऍसिड मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम कार्बोझिलिक ऍसिड. कार्बोझिलिक ऍसिडचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, नाव सॉल्व द क्वेश्चन. तर दोन स्टेटमेंट गिव्हन आहे तुम्हाला आणि क्वेश्चन मध्ये विचारलंय तुम्हाला द मेल्टिंग पॉइंट ऑफ मोनोकार्बोझिलिक ऍसिड विथ इव्हन नंबर ऑफ कार्बन आयटम्स. ऍक्च्युली डायरेक्ट स्टेटमेंटच दिलंय तुम्हाला. द मेल्टिंग पॉइंट ऑफ मोनोकार्बोझिलिक ऍसिड असेल इव्हन नंबर ऑफ कार्बन आयटम इज हायर दॅन दॅट ऑफ द ऑड नंबर ऑफ कार्बन आयटम्स इमिडिएटली बिलो अँड अबव इट इन द सिरीज. बरोबर आहे काय? बरोबर आहे, हे स्टेटमेंट करेक्ट आहे. दिस इज द करेक्ट स्टेटमेंट. अँड द सोल्युबिलिटी ऑफ मोनोकार्बोझिलिक ऍसिड इन वॉटर डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन मोलर मास. हे पण बरोबर आहे. दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहे. द मेल्टिंग पॉइंट ऑफ मोनोकार्बोझिलिक ऍसिड हा क्वेश्चन कार्बोझिलिक ऍसिड मधला आहे, लक्ष द्या. आणि हा एकदम स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे. द मेल्टिंग पॉइंट ऑफ मोनोकार्बोझिलिक ऍसिड विथ इव्हन नंबर ऑफ कार्बन आयटम्स इज हायर दॅन दॅट विथ द ऑड नंबर ऑफ कार्बन आयटम्स आणि ऍसिड इमिडिएटली बिलो अँड अबव इट इन द सिरीज. येस, बरोबर सांगताय आपण. बोथ ऑप्शन ओके. दॅट्स 1 and 2 आर करेक्ट. 1 and 2 करेक्ट आहे, कारण सोल्युबिलिटी ऑफ मोनोकार्बोझिलिक ऍसिड इन वॉटर डिक्रीज विथ इन्क्रीज इन मोलर मास. कारण का? बिकॉज ऑफ द हायड्रोफोबिक इंटरॅक्शन ना. बरोबर का? हायड्रोफोबिक इंटरॅक्शन इन्क्रीज होणार आहे त्यामध्ये. दिस इज द हायड्रोफोबिक इंटरॅक्शन. हायड्रोफोबिक इंटरॅक्शन इंक्रीजेस. ठीक आहे, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे. दॅट्स अ कन्सेप्च्युअल क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग इज अन एक्झाम्पल ऑफ कॉन्जुगेटेड डायकेटोन. ऍक्च्युली हा एक जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन अल्डिहाइड केटोन्स मधला आहे. दिस इज द अल्डिहाइड केटोन्स. अल्डिहाइड केटोनचा क्वेश्चन आहे. मला सांग कॉन्जुगेटेड डायकेटोन्स म्हणजे कसा? कॉन्जुगेटेड डायकेटोन्स म्हणजे असा C डबल बॉन्ड O, देन C, दिस इज डबल बॉन्ड, दिस इज C and this is the C डबल बॉन्ड O असा पाहिजे. ठीक आहे, किंवा कसा पाहिजे? बेन्झीन रिंग असेल
तर बेन्झिन रिंग मध्ये असा पाहिजे सी डबल बॉन्ड ओ डबल बॉन्ड ओ असा पाहिजे. तर दिस इज कॉन्जुगेटेड डायकेटोन. डायकेटोन्स म्हणजे काय दोन ना, डायकेटोन्स म्हणजे टू, म्हणजे टू पाहिजे, टू कार्बोनिल ग्रुप पाहिजे. आणि कॉन्जुगेटेड म्हणजे सिंगल बॉन्ड डबल बॉन्ड अल्टरनेट पाहिजे, सिंगल बॉन्ड डबल बॉन्ड अल्टरनेट, सिंगल बॉन्ड and double bond are alternate. ठीक आहे. मग आता सांगा मला हा आहे का? पहा आता एक नंबर आहे का? एक नंबर आहे का? याच्यात डायकेटोन आहे पण कॉन्जुगेटेड नाही. हा डायकेटोन आहे, कॉन्जुगेटेड नॉट, कॉन्जुगेटेड नाही. हा कोण आहे? हा डायकेटोन पण आहे. दिस इज डायकेटोन. हा डायकेटोन आहे कारण दोन कार्बोनिल ना, त्याच्याकडे दोन कार्बोनिल आहेत पण कॉन्जुगेशन नाहीये. डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड अल्टरनेट नाही. कॉन्जुगेटेड नॉट. नंबर थर्ड, यस नंबर थर्ड आहे. डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड डबल आहे. दिस इज करेक्ट. बरोबर, हो बरोबर. आणि हा कोण आहे? तर दिस इज द डायकेटोन. हा डायकेटोन आहे पण कॉन्जुगेटेड नाहीये. दिस इज नॉट कॉन्जुगेटेड. इट इज डायकेटोन बट नॉट कॉन्जुगेटेड. कॉन्जुगेटेड म्हणजे डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड अल्टरनेट. बेन्झोक्विनॉन, बरोबर. दिस इज नेम ॲज अ बेन्झोक्विनॉन. दिस इज पॅरा बेन्झोक्विनॉन पण नोट करू शकता तुम्ही. दॅट्स अ बेन्झोक्विनॉन. हे पाहिलं आपण चॅप्टर माहिती ना, याच्यामध्ये फिनॉल्स मध्ये पर्टिक्युलर हा क्वेश्चन फिनॉल्स मध्ये पण दिसेल तुम्हाला. अंडरस्टूड? इझी क्वेश्चन ना हा. बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. हा क्वेश्चन एक इम्पॉर्टंट आहे, मार्क करा आपण. MHT-CET साठी हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. हा क्वेश्चन सॉल्व करा आपण चांगला. ठीक आहे, सांगा प्लीज मला या क्वेश्चनचा आन्सर. बेन्झिन OCS3. OCS3 म्हणजे ॲनिसॉल. सोडियम सायनाइड दिलाय तुम्हाला आणि सोडियम सायनाइडची रिॲक्शन केलेली आहे OH मायनस बरोबर. ओके, अँड देन विल गेट द प्रोडक्ट. देन प्रोडक्ट काय असेल? पहा एक लक्ष द्या, हा Na+Cl- आहे माहिती आहे ना. तर हा Br आणि Na+Cl- काय तयार होईल? दॅट्स NaBr रिमूव्ह होईल, सायनाइड तयार होईल. ठीक आहे, मी इथे रिॲक्शन नोट करतो. जागा आहे का माझ्याकडे? आहे. OCS3 तसाच राहणार आहे वर ॲनिसॉल. इथे OCS3 तसाच राहील. इथे फक्त हा चेंज असेल. इथे कोण असेल? सायनाइड C∼N. आता त्याची रिॲक्शन OH- बरोबर केलेली आहे. OH- म्हणजे हायड्रोलिसिस. OH- म्हणजे हायड्रोलिसिस. तर सायनाइडचं हायड्रोलिसिस केलं तर ऍसिड तयार होतो. ऍसिड. ओके, मग ऍसिड तयार होताना काय असणार आहे पहा. दिस इज द बेन्झिन रिंग. इथे OCS3 सेम ॲज इट इज. आणि इथे ऍसिड म्हणजे कोणता? तर दिस इज द C∼OOH. C∼OOH ऍसिड तयार होणार. आणि ऍसिडची रिॲक्शन सायक्लोहेक्झॅनॉन ONE केटोन. बरोबर का? ऍसिड प्लस जर का केटोनची रिॲक्शन तुम्ही केली सायक्लोहेक्झॅनॉन बरोबर, तर तो काय करणार आहे? सायक्लोहेक्झॅनॉन केटोन. आणि काय झालंय तुम्हाला? OH- आहे ना, अल्कली सोल्युशन आहे परत. ठीक आहे, म्हणजे इथे सबस्टिट्यूशन होणार आहे तुमचं अल्फा पोझिशनला सायक्लोहेक्झॅनॉनच्या केटोनला. बरोबर. मग दिस इज अ अल्फा पोझिशन. मग ह्या अल्फा पोझिशनला सबस्टिट्यूशन झालं आणि सायक्लोहेक्झॅनॉन आहे. तर दिस इज अ बेन्झिन रिंग. दिस इज OCS3. दिस इज C∼OOH. बरोबर. दिस इज C∼OOH. आणि हा जो पोझिशन इथे कोण अटॅच होऊ शकेल? सायक्लोहेक्झॅनॉन. तर सायक्लोहेक्झॅनॉन पैकी कोण असणार? वॉटर मॉलिक्यूल जाणार ना इथून, म्हणजे एक ऑक्सिजन जाईल निघून, वॉटर. तर दिस इज सायक्लोहेक्झॅनॉन.
बरोबर का, केटोन आहे. अंडरस्टूड इवन. आणि नंतरची रिॲक्शन कशाबरोबर केलेली आहे, दॅट्स अ हायड्रोजन आणि वॉटर बरोबर, बरोबर का, निकेल बरोबर रिडक्शन केलंय. तर जनरल रिडक्शन जर का केलं, पण आता सायक्लोहेक्झॅनॉन आहे ना, सायनाइड आहे, सॉल्ट तयार झाला असतं तिथे ना, बरोबर. सायनाइडचा सॉल्ट पण तयार करता येऊ शकता असतं तिथे. नाही तर मग अमाइडचा कॉम्प्लेक्स तयार करता येणार असतं, बरोबर का, अमोनियम सॉल्ट बरोबर, कारण OH मायनस दिलंय ना तिथे, बरोबर. आता इथे तुम्हाला काय करायला लागेल, हा सायनाइड आहे, हा सायनाइड तसाच ठेवायला लागेल ना इथे. थांबा, थोडं वेगळ्याने नोट करतो मी. ऍक्च्युली हा इथं NH2 ग्रुप तयार होऊ शकेल का, कारण हा सायनाइड रिडक्शन होणार ना, मग ह्या OH मायनस मध्ये पण रिडक्शन होणार ना तिथे. तर दिस इज द NH2 ग्रुप, NH2, बरोबर का, दिस इज NH2. हा बरोबर. नाही, ॲनिसॉलला नाही करायचं, लक्ष द्या, ॲनिसॉल तसंच राहणार ना. हा म्हणजे आता थांबा, आपण त्यामध्ये प्रोडक्ट चेक करू. तर नाही, हा नाही, इथे इथे हा पाहिजे होता, C डबल बॉन्ड O पाहिजे होता ना इथे, इथे C डबल बॉन्ड O पाहिजे होता. हे बरोबर आहे पॅरा पोझिशनला, करेक्ट आहे, पण दिस इज रॉंग. हा म्हणजे हा एक रॉंग आहे, हा चुकीचा आहे का, कारण इथे हा ग्रुप नाही, हा ग्रुप मिसिंग आहे इथे. त्याच्यानंतर कोण आहे आता पुढे नेक्स्ट मध्ये, तर इथे हा OH ग्रुप दिलाय, नाही हा, दिस इज रॉंग, हा रॉंग आहे. त्याच्यानंतर काय केलं इथे, इथे CO दिलेलं आहे ना, CO, पण थांबा एक मिनिट, रिडक्शन केलंय ना, मग रिडक्शन मध्ये थांबा एक मिनिट, निकेल दिलेलं आहे का, निकेल मध्ये मग हा CO निघून जाईल, मग ठीक आहे. नेक्स्ट स्टेपला आपण थांबा इथपर्यंतच ना, म्हणजे इथून पुढची एक स्टेप करायला लागेल. नेक्स्ट स्टेपला काय होईल, हा जो पूर्ण दॅट्स रिडक्शन होईल ना, हायड्रोजन निकेल बरोबर, निकेल हायड्रोजन, पुन्हा काय भेटणार आहे, बेन्झीन रिंग, आणि इथे OCS3, आणि त्याच्या खाली पोझिशनला कोण अटॅच होणार आहे, दॅट्स ओके, हा कोण असेल, सायक्लोहेक्झॅनॉल ना, आणि इकडे कोण अटॅच होणार आहे, CH2 आणि देन NH2, कारण रिडक्शन होणार ना, बरोबर का. अमाइडचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार आहे, अमाइन्समध्ये होणार आहे. हा आता बरोबर आहे. म्हणजे इथे कोणता ग्रुप पाहिजे होता, थांबा एक मिनिट, म्हणजे याचा अर्थ ऑप्शन नंबर 1, पण एक ग्रुप राहतो आपला, एक मिनिट, तर यामध्ये परत काय मिसिंग झालं आपल्याकडून, सायक्लोहेक्झॅनॉल, थांबा, सायक्लोहेक्झॅनॉल मध्ये काय, सायक्लोहेक्झॅनॉल म्हणजे असं असेल ना, दॅट्स अ सायक्लिक आणि OH. हा इथे एक ग्रुप नोट करायचा राहिला आपला, OH, हा एक OH इथे एक नोट करून घ्या आपण, दिस इज OH. पण ऍक्च्युली आता कोणत्या पोझिशन, हा बरोबर आहे, हा OH इथे अटॅच झाला असेल, OH बरोबर, तर दिस इज OH. म्हणजे याचा अर्थ हा OH इथं पण असेल, तुमच्या प्रोडक्टमध्ये पण OH येणार ना, दिस इज OH. ओके, आता झाली का रिॲक्शन कम्प्लीट, चेक करा बरं एकदा. सोडियम सायनाइड आहे, ओके, ब्रोमिन सायनाइड होणार आहे, OH मायनस हायड्रोलिसिस होणार आहे, ऍसिड अमाइड तयार होणार आहे, बरोबर का, अमाइड, कारण तो अल्कलाईन आहे ना, अल्कलाईन असेल तर अमाइड तयार होणार. सायक्लोहेक्झॅनॉन बरोबर करणार आहे, अल्फा सबस्टिट्यूशन रिॲक्शन होणार आहे, पण हा OH मायनस आहे, अल्फा दॅट सबस्टिट्यूशन रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू कार्बोक्सिलिक ऍसिड, म्हणजे अमाइड्स बरोबर. आणि हायड्रोजन निकेल बरोबर जर का तुम्ही ऍडिशन केली तर OH तसंच राहील, ॲनिसॉल पण तसंच राहणार आहे, फक्त कार्बोनिल ग्रुपचं रिडक्शन होणार आहे, कशामध्ये, प्रायमरीमध्ये. येस, म्हणजे याचा अर्थ इथे तर नाही, हा OH, इथे OH पाहिजे होता, C डबल बॉन्ड O नाही, इथं OH पाहिजे होता ना, OH मिसिंग झाला इथलचा. त्याच्यानंतर काय झालं, इथे OH आलेला आहे, पण इथे CH2 ग्रुप मिसिंग झालेला आहे, म्हणजे इथे एक कार्बन कमी झाला ना, तर दिस इज अ CH2 पाहिजे होता.
एक CH2 आणि इथे तर हा C डबल बॉन्ड O आलेला आहे, तर दिस इज रॉंग. इथे CH2 पाहिजे होता. ठीक आहे. आणि इथं एक OH पण पाहिजे होता ना, दिस इज OH. हे दोन ग्रुप मिसिंग झालेत. आणि देन यामध्ये काय आलाय, हा CH2 ग्रुप आहे, म्हणजे यस हा बरोबर आहे, हा OH आहे, हा पण बरोबर आहे. ऑप्शन नंबर डी येईन. पहा, चेक करा बरं एकदा, ऑप्शन नंबर डी येते का. रिॲक्शन भरपूर स्टेपला दिली ना, त्यामुळे कन्फ्युजन आहे जास्त. परत एकदा चेक करा बरं रिॲक्शन. सायनाइड आहे, OH मायनस सायक्लोहेक्झेनॉन हायड्रोजन निकेल. हा बरोबर आहे, गुड. कारण ॲनिसॉल मध्ये चेंजेस होणार नाही, कारण ॲनिसॉल हा ऍक्टिव्हेटिंग ग्रुप आहे आणि ब्रोमीन का होणार आहे सबस्टिट्यूशन, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. अंडरस्टूड. तर दे अंडरगोज द न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आणि देन फर्दर अंडरगोज द सायक्लोहेक्झेनॉन विथ रिडक्शन. रिडक्शन होणार आहे हायड्रोजन निकेल बरोबर, अँड देन विल गेट द प्रोडक्ट. हायड्रोजन निकेल काय करणार आहे, अमाइडचं कन्व्हर्जन अमाइन्स मध्ये करणार आहे. इट कन्व्हर्ट द अमाइड्स इनटू अमाइन्स. हा लक्ष द्या, मी ते नोट करून ठेवतो. अमाइड्स कन्व्हर्ट इनटू अमाइन्स, अमाइड्स इनटू अमाइन्स. ठीक आहे, तर एक लक्षात ठेवा आपण. नेक्स्ट क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग इज अन एक्झाम्पल ऑफ पॉलिएस्टर. तर हा क्वेश्चन पॉलिमर मधला क्वेश्चन आहे, तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम पॉलिमर. तर प्लीज नोट करून घ्या, दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम पॉलिमर. ओके, तर प्लीज नोट करा आणि सांगा बरं प्लीज मला आन्सर काय. विच ऑफ द फॉलोइंग इज अन पॉलिएस्टर. पॉलिएस्टर, ब्युटाडाइन स्टायरिंग कोपॉलिमर. तर ही पॉलिस्टर नाही आहे, ब्युटाडायनिंग माहिती ना, डबल बॉन्डेड आहे, त्यामध्ये ॲडिशन पॉलिमर आहे. इट इज नॉट हॅव्हिंग इस्टर लिंकेज, तर त्याला SBR पण म्हणता तुम्ही, SBR. बरोबर का, SBR. मेलॅनाइन पॉलिमर, मेलॅनाइन पॉलिमर हे पण ॲडिशन मध्ये येणार आहे. निओप्रीन, निओप्रीन ॲडिशन मध्ये. दिस इज कंडेन्सेशन, पॉली बीटा हायड्रॉक्सी को बीटा व्हॅलोरेट, माहिती ना, PHBV. PHBV हा बायोडिग्रेडेबल आहे, इट इज बायोडिग्रेडेबल. बायोडिग्रेडेबल. अजून कोणकोणते पॉलिमर आहे की ज्यांच्यामध्ये पॉलिस्टर लिंकेज आहे, माहिती ना, टेरिलिन. टेरिलिन, टेरिलिन एक एक्झाम्पल आहे, टेरिलिन. आणि PHBV, PHBV म्हणजे पॉलीहायड्रॉक्सी बीटा कोव्हॅलेट. ठीक आहे, तर दिस इज द एक्झाम्पल. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण, हा इम्पॉर्टंट आहे हा क्वेश्चन, पॉलिमर मधला क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, a polysaccharide X on boiling with dilute esters of 4 under 2-3 atm pressure eat the Y on treatment with bromine water gives the gluconic acid. बरोबर. आणि X contain the बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. तर सांगा प्लीज, त्यांच्यामध्ये बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज आहे, याच्यावरून तुम्ही लगेच सांगू शकता की कोण येतो. सोपा क्वेश्चन आहे. अ पॉलिसॅकराइड X on boiling with, तर X विचारलंय ना तुम्हाला, पॉलिसॅकराइड कोणता आहे, X. How to prepare? Okay, Y on treatment with bromine water gives the gluconic acid. X contain beta glycosidic linkage. त्याच्यामध्ये बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज आहे. तर बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज फक्त कोणात असतात, सेल्युलोज मध्ये असतात ना. इट कंटेन द बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज, बीटा लिंकेज. स्टार्च मध्ये काय असतात, 1 अल्फा 2 बीटा ना. अमायलोज मध्ये काय असतात, अल्फा लिंकेज 1,6 अल्फा. आणि अमायलोपेटिन मध्ये, आता अमायलोज मध्ये 1,4 1,4 पण आणि 1,6 पण ना, असे असतात. 1,4 1,4 अल्फा, इट कंटेन द 1,4 अल्फा प्लस 1,6 अल्फा. प्लीज चेक करा आपण हे. हो बरोबर, 1,4. ओके, 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज सेल्युलोज मध्ये असतात फक्त, ओनली सेल्युलोज कंटेन द 1,4, दॅट्स बीटा लिंकेज. बीटा लिंकेज, त्यांनी बीटा लिंकेज विचारले ना, ग्लायकोलिक. ओके, ग्लायकोसायडिक लिंकेज सेल्युलोज, आणि सेल्युलोज पासून काय मिळतं तुम्हाला, ग्लुकोज. बरोबर, म्हणजे काय पहा, क्वेश्चन काय दिलाय तुम्हाला, सेल्युलोज आहे C6H10O5.
आणि त्याचं हायड्रोलिसिस केलं तुम्ही H2SO4 बरोबर, विल गेट द ग्लुकोज C6H12O6 आणि त्याची रिॲक्शन तुम्ही केली कशाबरोबर, ब्रोमीन बरोबर, ब्रोमीन वॉटर, दिस इज द ग्लुकोज, तर त्यापासून मिळतो ग्लुकोनिक ऍसिड, ग्लुकोनिक ऍसिड. ठीक आहे, म्हणजे हा कोण असणार आहे, तर दिस इज सेल्युलोज, सेल्युलोज, तर दिस इज सेल्युलोज. हा MHT-CET साठी पण हा प्लीज क्वेश्चन नोट करून झाला असेल आपला. हा एक क्वेश्चन घ्या पहा, हा एक ड्रगचा क्वेश्चन आहे, तुम्हाला ड्रगचा क्वेश्चन नीटला पण होता बरोबर का. प्लीज आन्सर देऊ शकशाल मला या क्वेश्चनचा आपण. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक, खालीपैकी कोणतं ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक नाहीये. तर ऍक्च्युअली हा क्वेश्चन याच्यामधला आहे, केमिस्ट्री ऑफ द डे टू डे लाईफ किंवा एव्हरीडे लाईफ. ओके, एव्हरीडे लाईफला पण ऍक्च्युअली हा CBSE NCERT मध्ये तुमच्या सिलेबसमध्ये नाही आहे. हा केमिस्ट्री ऑफ द डे टू डे लाईफ, केमिस्ट्री ऑफ डे टू डे लाईफ, डे टू डे लाईफ, एव्हरीडे लाईफ मधला हा ज्ञान OP. येस, आपण काय करू की उद्या परवा, ऍक्च्युअली तशी पण तुमची CET अजून टाइम आहे ना, तर हे JEE-MAIN पेपर आहे ना, त्यामुळे मग त्यांना आपण देतो हे. ठीक आहे, हा तर याच्यामध्ये हे नोट करून घ्या, नॉट अ ब्रॉड स्पेक्ट्रम, दॅट्स अ पेनिसिलिन. पेनिसिलिन हा नॅरो स्पेक्ट्रम आहे, दिस इज अ नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक, नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक, अँटीबायोटिक. It is used for limited, it is only useful for the either gram positive or gram negative. आणि हे सर्व आहेत ना, हे सर्व ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, ऑल आर द ब्रॉड स्पेक्ट्रम, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. येस, बरोबर आहे हा क्वेश्चन. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. दॅट्स ड्युरिंग द क्वालिटेटिव्ह अनालिसिस ऑफ द सॉल्ट with cation Y2 addition of the reagent X on alkaline solution of the salt given the bright red precipitate. हे तर इम्पॉर्टंट आहे, ब्राईट रेड प्रिसिपेट. इथंच तुम्ही आन्सर देऊ शकता मला. ब्राईट रेड प्रिसिपेट तयार होते निकेल बरोबर, निकेल हे दोन नाही, निकेल बरोबर बघ. ओके, आणि अल्कलाइन सोल्युशन पाहिजे ना, अल्कलाइन, तर अल्कलाइन सोल्युशनला पाहिजे DMG, तर दिस इज DMG, डायमिथिल ग्लायकॉक्सामाइड, याला DMG म्हणतात. DMG हा लिगँड आहे, दिस इज द टाइप ऑफ लिगँड, टाइप ऑफ लिगँड. हा एकदम फेमस क्वेश्चन आहे, लक्ष द्या. हा अल्टरनेट इयरला तरी असतो DMG चा क्वेश्चन. DMG प्लस निकेल रेड प्रिसिपेट, क्वेश्चन रीड करायचीच गरज नाही याला. हो बरोबर, DMG टाइप ऑफ लिगँड आहे, DMG. हा क्वेश्चन ऍक्च्युली कोऑर्डिनेशन मधला क्वेश्चन आहे, तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स, कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. ओके, हा बरोबर, तुम्ही रीड केलेला आहे क्वेश्चन, गुड, छान. नेक्स्ट क्वेश्चन. आता NVT चा क्वेश्चन स्टार्ट होतोय. NVT मध्ये atoms of element X from the SCP lattice and those of element Y occupies the that's a 2/3 of its tetrahedral void. The percentage element X in the lattice is, तर त्याच्यामध्ये किती पर्सेंट ऑफ X एलिमेंट असेल लॅटिस मध्ये, पर्सेंट ऑफ एलिमेंट X इन द लॅटिस. ओके, आता ही किती X, Y ऑक्युपाइज द 2/3 ना, तर X हा SCP आहे आणि Y दॅट्स अ 2/3 ऑफ द टेट्राहेड्रल व्हॉइड आहे, म्हणजे SCP असेल तर किती असणार टोटल 6 ॲटम्स, 6 आणि 6चा 2/3 होणार ना, बरोबर का. 6चा 2/3, कारण टेट्राहेड्रल मध्ये डबल असतात ना, बरोबर. डबल म्हणजे किती झाले 12, बरोबर. 12 इंटू किती असणार आहे
दॅट्स 2/3. म्हणजे किती होतील हे 4 होतील का, 4 आणि किती होतील 8 बरोबर. आणि पर्सेंटेज ऑफ एलिमेंट एक्स, त्यामध्ये एक्स काय असेल. ठीक आहे, सुरुवातीला आपण हे फाइंड आउट करू. जर का हा SCP मध्ये एक्स असेल तर किती होतात 4×3=12 ना. म्हणजे वाय किती असेल, वाय ओके वाय इज 4 8 असेल. ओके, गेटिंग माय पॉइंट. मग आता यांच्यामध्ये रेशो किती एक्स, मग x1 आहे ना, दिस इज द एलिमेंट एक्स विचारलाय. तर आउट ऑफ द 9 म्हणजे किती 1, दॅट्स 1/9 इंटू किती 100% ना, दिस इज 100, 1/9 टोटल किती 1 आणि आउट ऑफ 9 तर किती होतात 100/9 ना बरोबर. पण त्याने एक्सचे पर्सेंटेज विचार, पर्सेंटेज ऑफ एक्स इन द लॅटिस. आपण कोणाचं कॅल्क्युलेट करतो, आपण वाय नाही एक्स कॅल्क्युलेट करायला पाहिजे आपण ना, सॉरी एक्स कॅल्क्युलेट करायला पाहिजे. पण थांबा, एक्स किती येतात 6 येतात ना, म्हणजे हा फॉर्म्युला असा येईल ना x6. हा मग आता रेशो किती होतो हा x6 ना, कारण x हे 6 आहे, दिस इज 6 आणि त्याचे 2/3 ना, आणि त्याच्या डबल असतात, टेट्राहेड्रल डबल असतात. म्हणजे किती होतात एक्स हा किती होतील, यांचा सिम्पलेस्ट रेशो किती होतील, दॅट्स 3 आणि वाय किती होतील 4 ना. ओके, त्याच्यानंतर किती असू शकतं हे टोटल, दॅट्स 3 7 आणि इंटू किती 100 ना, दिस इज 100. नियरली आन्सर काहीतरी 3/7 म्हणजे दॅट्स 43 ला आन्सर येईल बरोबर का, 43 बरोबर का, 43 नियरली 43. ओके, 300/7 ना 43. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. ओके, हा प्रयत्न करू आपण. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. चला क्वेश्चन घ्या बरं. हा आन्सर भेटले 43. गुड. नेक्स्ट क्वेश्चन पहा, दॅट्स टॉईस O3 टॉईस ओझोन इज 50% डिसोसिएटेड. टेम्परेचर गिव्हन आहे तुम्हाला 50% डिसोसिएटेड आहे, अल्फा इज इक्वल टू आता 50 असेल ना, पर्सेंटेज अल्फा जर का 50% असेल तर अल्फा इज इक्वल टू किती 50/100 ना बरोबर. म्हणजे किती भेटणार आहे, अल्फा इज इक्वल टू दॅट्स 50/100 0.5. ठीक आहे, त्याच्यानंतर काय आलं द स्टँडर्ड फ्री, ओके दॅट्स फ्री एनर्जी चेंज. डेल्टा जी तुम्हाला विचारलंय, डेल्टा जी इज इक्वल टू हाऊ मच. ओके, आता तुम्हाला अल्फा व्हॅल्यू आहे, नंतर तुम्हाला काय दिलंय टेम्परेचर दिलंय, कॉन्सन्ट्रेशन LN पण दिले व्हॅल्यू आहे, टेम्परेचर आहे. ओके, हाऊ टू कॅल्क्युलेट देन. कोणते ऑप्शन, हा याला ऑप्शन नसतात. हा NVTचा क्वेश्चन आहे जनरली, याला ऑप्शन नसतात. दिस इज NVT क्वेश्चन, न्यूमेरिकल व्हॅल्यू टेस्ट क्वेश्चन. तर जनरली हे क्वेश्चन न्यूमेरिकल व्हॅल्यू टेस्ट क्वेश्चन असतात, फ्री एनर्जी चेंज. ठीक आहे, आणि पर्सेंटेज डिसोसिएशन, तर इथे तुम्हाला फॉर्म्युला वापरायचा आहे K इज इक्वल टू α² × C. म्हणजे तुम्हाला दॅट्स K ची व्हॅल्यू भेटेल, आणि C कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला आता कॅल्क्युलेट करायला लागेल. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे K इज इक्वल टू, आपण हे इक्वल करू शकू डिसोसिएशन कॉन्स्टंट,
दॅट्स दिस इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट. म्हणजे O2 बरोबर घेईन आपण O2 रेज टू पॉवर 3 आणि काय असणार आहे O3 रेज टू पॉवर 2. आणि तुम्हाला आठवतंय का हा क्वेश्चन नीटमध्ये पण होता ना, ही रिॲक्शन नीटमधली. ओके, सेम पॅटर्न क्वेश्चन होता, फक्त इथे त्याने काय विचारले, फ्री एनर्जी विचारली, फ्री एनर्जी चेंज. आणि आर व्हॅल्यू तुम्हाला नंतर LN पण दिले 1.35 व्हॅल्यू ना कॉन्सन्ट्रेशनमध्ये. ठीक आहे, मग डेल्टा जीचा फॉर्म्युला वापरू शकता तुम्ही. दॅट्स अ मायनस, ऑलरेडी मायनस साईन येणार इथे मायनस. ठीक आहे, नियरली याचा जे आन्सर आहे ना, तर याचा आन्सर 8.3 ना, दॅट्स अ जूल पर केल्विनमध्ये. ठीक आहे, आणि दॅट्स इंटू 0.3 आणि 1.3 आणि दॅट्स अ टेम्परेचर 300 आहे. ठीक आहे, जर का तुम्ही एक्झॅक्टली सॉल्व केलं तर दॅट्स 0.3 इंटू 8.3 आणि इंटू 300. ओके, तर दिस इज द NRT मध्ये 300 मध्ये, दॅट्स 0.3 300 मध्ये. तर यस, याचा आन्सर तुम्हाला मिळू शकेल 747 मध्ये, 747. ठीक आहे, अंडरस्टूड इवन 7. ओके, नियरली 700च्या आसपास आन्सर जाईल, 747 ला आन्सर जाईल. नेक्स्ट क्वेश्चन, द ऑस्मॉटिक प्रेशर. तर ॲक्च्युली हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन दॅट्स थर्मोडायनॅमिक्स मधला आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम थर्मोडायनॅमिक्स. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे ऑस्मॉटिक प्रेशर. हा क्वेश्चन दॅट्स अ सोल्युशन मधला आहे. तर दिस इज द क्वेश्चन फ्रॉम सोल्युशन, ऑस्मॉटिक प्रेशर सोल्युशन्स. हाँ, ओके, ज्ञान OP, यस, गुड, थैंक यू. द ऑस्मॉटिक प्रेशर ऑफ द ब्लड इज. तो ऑस्मॉटिक प्रेशर दिलेला आहे तुम्हाला, म्हणजे ऑस्मॉटिक प्रेशर पाय इज इक्वल टू हाऊ मच 7.47 बार मध्ये. आणि टेम्परेचर गिवन आहे, टेम्परेचर हाऊ मच 300 केल्विन. ऍक्च्युली पाहिलं काही 47 व्हॅल्यू वरच भेटते तुम्हाला टेम्परेचर मध्ये, केल्विन आहे. ठीक आहे, त्यानंतर काय, टू इजेक्ट द ग्लुकोज पेशंट इंट्राव्हेनसली द कॉन्सन्ट्रेशन ग्लुकोज विचारले, मोलर मास आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आता ऑस्मॉटिक प्रेशरचा फॉर्म्युला माहिती आहे, पाय इज इक्वल टू काय असणार आहे CRT. मग काय विचारले तुम्हाला, कॉन्सन्ट्रेशन ग्रॅम पर लिटर ना. आपण पहिल्यांदा मोल पर लिटर मध्ये कॅल्क्युलेट करू, नंतर ग्रॅम पर लिटर मध्ये करू. ठीक आहे, सुरुवातीला काय करू, मोल पर लिटर कॅल्क्युलेट करू आपण. मग ऑस्मॉटिक प्रेशर C इज इक्वल टू, हां कॉन्सन्ट्रेशन ना, कॉन्सन्ट्रेशन काय भेटणार आहे C इज इक्वल टू दॅट्स पाय डिवायडेड बाय RT ना, पाय डिवायडेड बाय RT. मग ऑस्मॉटिक प्रेशर कशामध्ये 7.47, दिस इज द बार. आणि नंतर ही व्हॅल्यू कशामध्ये दिलेली आहे 0.083, 0.083 बार बार कॅन्सल होऊन जाईल ना. आणि टेम्परेचर की कशामध्ये, दॅट्स 300. तर इज इक्वल टू हे किती होतील, दॅट्स 24 ना, म्हणजे 7.47 डिवायडेड बाय 8324, नियरली 24, म्हणजे 2.4 ला आन्सर जाईल. आणि 2.4 म्हणजे किती होतील हे, दॅट्स 7.5 म्हणजे 3 होतील का, हे नियरली 3 होतील ना. हां, 3 मोल पर लिटर ना, 3 मोल पर लिटर. आता 3 मोल पर लिटर म्हणजे आता ग्रॅम पर लिटर कसे करायचे. आणि काय दिलंय तुम्हाला, ग्लुकोज. मग ग्लुकोजचे 3 मोल पर लिटर, हाऊ इट इज ग्रॅम पर लिटर. मोलर मास किती दिलंय तुम्हाला 180 ग्रॅम. चेक करा बरं एकदा, बरोबर आहे का, पॉईंट शिफ्ट होतोय का इथे 8300 ना, म्हणजे 2 0 म्हणजे किती होतील 8, 8 24 झाले ना, बरोबर आहे 24. आणि हे किती 7.24, दॅट्स 3 मोल पर लिटर. बरोबर, मग 3 मोल पर लिटर असेल तर ग्रॅम किती होतील सांगा मला, 18.3 ना. बरोबर का, म्हणजे किती 540 का, 540 बरोबर का, 540 ग्रॅम पर लिटर. नाही, हां बरोबर, दिस इज अ ग्रॅम, ॲक्च्युली ग्राममध्ये जातील. बरोबर का, हां बरोबर का, हे दॅट्स 540. पण ते कशानं, ग्रॅम पर लिटरमध्ये ना, त्यांनी कशात विचारलंय, ग्रॅम पर लिटर ग्लुकोज कॉन्सन्ट्रेशन. मग त्याला आपल्याला डिव्हाइड करायला लागेल ना. हां,
डिवाइड करायला लागेल. आता त्यांनी लिटरमध्ये दिलं आपलं आणि किती दिलंय बारमध्ये, लिटर पर बार. त्याला डिवाइड करायला लागेल 10 ने. दिस इज डिवाइडेड बाय द 10. याला जर का आपण डिवाइड केलं तर यस विल गेट द 54. म्हणजे याचा आन्सर 54 यायला पाहिजे. 54 ग्रॅम पर लिटर. दिस इज द 54. हां 54 आन्सर येईल याचं. 54 ग्रॅम पर लिटर. प्लीज चेक करा आपण एकदा. हां 54ला आन्सर जाईन. नेक्स्ट क्वेश्चन, द सेल पोटेन्शियल फॉर द फॉलोइंग सेल. सेल पोटेन्शियल दिलंय आणि हा क्वेश्चन इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला क्वेश्चन आहे. तर दिस इज द क्वेश्चन फ्रॉम इलेक्ट्रोकेमिस्ट्री. हे इरेज करतो मी थोडा, आता इथे जागा नाही माझ्याकडे, पण ठीक आहे इकडे खाली नोट करतो मी. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा क्वेश्चन आहे, इलेक्ट्रोकेमिस्ट्री. आणि हा जो लेफ्ट साइड नोट केलंय ना, दिस इज दॅट्स SHE. आणि SHEचं व्होल्टेज किती असतं, तर SHEचं व्होल्टेज असतं 0.0 व्होल्ट. गेट इट. SHEचं व्होल्टेज किती 0.0 व्होल्ट. आणि कॉपरचं पोटेन्शियल दिलेलं आहे तुम्हाला आणि टोटल दॅट्स अ सेल पोटेन्शियल पण नोट आहे. ठीक आहे. हाऊ टू सॉल्व. ॲक्च्युली असाच एक क्वेश्चन होता पहा कशामध्ये, नीटमध्ये पण सेम टाईपचा क्वेश्चन होता. हाऊ टू सॉल्व द pH ऑफ द सोल्युशन. द pH ऑफ द सोल्युशन काय असणार आहे, तर तुम्हाला नर्स इक्वेशन वापरायला लागेल त्यासाठी, बरोबर का. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन किती असेल. ठीक आहे. हाऊ मच दॅट्स अ pH ऑफ द सोल्युशन. जर का तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन समजलं ॲसिडचं तर येस तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. तर त्यासाठी कॉपरचं कॉन्सन्ट्रेशन गिव्हन आहे तुम्हाला. ठीक आहे. म्हणजे काय वापरणार आहे तुम्ही, दॅट्स E सेल इज इक्वल टू E0 सेल minus 0.0591 divided by n into log to the base 10 of the concentration of product. आता प्रोडक्ट कोण आहे, कॉपर मध्ये ना, तर दिस इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉपर. आणि तुम्हाला हायड्रोजन विचारलंय, कॉन्सन्ट्रेशन ऑफ हायड्रोजन पण रेज टू पॉवर 2 येणार ना, बरोबर. मग देअरफॉर E सेल, द सेल पोटेन्शियल ऑफ द फॉलोइंग सेल. सेल पोटेन्शियल किती दिले तुम्हाला 0.056, बरोबर. 0.576 इज इक्वल टू, ही पण व्हॅल्यू 0.576 आहे, मायनस 0.0591 डिवायडेड बाय 2 इंटू लॉग टू द बेस 10 ऑफ द कॉपर कॉन्सन्ट्रेशन 0.01 आणि डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस रेज टू पॉवर किती आहे, दॅट्स रेज टू पॉवर 2. आता कसं सॉल्व करायचं, आता हे 0.01 म्हणजे लॉग घ्या बेस 2 आपण याचा, बरोबर. म्हणजे ही व्हॅल्यू अशी येईन पहा, दॅट्स 0.05 0.0 और द 0.5. (0.576) is equal to 0.576 minus 0.0591 divided by 2 into, तर ही जर का मायनस केली तर ही प्लस होणार ना, तर दिस इज प्लस करतो मी आणि लॉग टू द बेस 10 ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस, ओके, डिवायडेड बाय काय असणार आहे 0.01 ना. तर जस्ट मी हे सॉल्व करतो एवढं, म्हणजे किती 0.56 ना. (0.576) प्लस ही व्हॅल्यू तशीच ठेवतो मी 0.0591 डिवायडेड बाय 2 इंटू, तर हे H प्लस आहे म्हणजे किती लॉग टू द बेस 10 ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस रेज टू पॉवर 2 ना, हां रेज टू पॉवर 2 इंटू ही व्हॅल्यू किती येणार आहे, दॅट्स 10⁻⁻1 आहे तर ती प्लस होणार ना, म्हणजे किती होणार आहे 10 हाऊ मच, पण ती लॉग मध्ये करा प्लीज, मायनस लॉग करायला लागेल त्याचा, बरोबर का. पण बेस्ट विथ असं पण सॉल्व करू शकतो आपण. 10 किती होणार आहे, ती मायनस असेल तर प्लस होणार ना 10⁻2 मध्ये, आणि लॉग 10 टू द बेस 10 बेस्ट वे आपण हे सॉल्व करू शकू ना.
हां हे सॉल्व करू शकू आपण. 2 इंटू लॉग 10 टू द बेस 10 व्हॅल्यू किती येणार 2 येणार ना बरोबर का. मग 2 इंटू लॉग 2 मग 2 ला कॅन्सल होऊन जाणार हे 2 बरोबर. म्हणजे दिस इज द 2 कॅन्सल करून टाका. खाली जागा आहे का इकडे. ठीक आहे. आता काय करा हे प्लस मायनस कॅन्सल करून टाका लेफ्ट राईट साईडला. ही जी व्हॅल्यू आहे ना बरोबर ही एक व्हॅल्यू घ्या ही 0.98 घ्या ही 10 ही 10 म्हणजे लॉग 2 ला जाईल आणि लॉग 2 ला गेली 10⁻²² येईल. मग 10⁻² आणि लॉग 2 मध्ये किती येईल दॅट्स 10⁻⁻5. हां बरोबर. तर हे ॲक्च्युली याचं कॉन्सन्ट्रेशन किती येईल माहिती H प्लस कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस रेस टू पॉवर 2 किती येईल 10⁻⁻10 म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस किती येईल इज इक्वल टू 10⁻⁻5. मग 10⁻⁻5 असेल तर याचा pH किती येऊ शकेल जर का कॉन्सन्ट्रेशन याचं pH म्हणजे H प्लस जर का 10⁻5 असेल तर pH इज इक्वल टू 5 ना दिस इज 5. ठीक आहे म्हणजे याचा आन्सर किती असेल याचा आन्सर असेल 5 दिस इज 5. क्वेश्चन भरपूर लेंथी क्वेश्चन आहे हा. ॲक्च्युली हा क्वेश्चन म्हणजे 2-3 मिनिटात सॉल्व्ह होणं डिफिकल्ट आहे ॲक्च्युली कारण लेंथी क्वेश्चन आहे. ठीक आहे तर दिस इज द टू मच लेंथी क्वेश्चन. हा इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे हा द रेट कॉन्स्टंट ऑफ द डिकम्पोजिशन. ॲक्च्युली हा क्वेश्चन कायनेटिक्स मधला क्वेश्चन आहे. देन प्लीज नोट करून घ्या आपण हे क्वेश्चन्स. ओके हां काय दिलं त्याच्यामध्ये टेम्परेचर रेंज दिले T1 आणि T2 आहे. ओके दॅट्स अ डिकम्पोजिशन. हा क्वेश्चन कायनेटिक्स मधला आहे आणि जनरली पर्टिक्युलरली अरेनियस इक्वेशनचा. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम कायनेटिक्स अरेनियस इक्वेशन. आणि प्लॉटिंग द K वर्सेस द 10⁻³ T व्हॅल्यू ऑफ ॲक्टिवेशन एनर्जी विचारली तुम्हाला. ॲक्च्युली 10 असतात 10 पैकी 5 सॉल्व्ह करायचे आणि ॲक्टिवेशन एनर्जी विचारली तुम्हाला व्हॅल्यू ऑफ ॲक्टिवेशन एनर्जी. ॲक्च्युली ओके हे डायरेक्ट मिळतं तुम्हाला ॲक्टिवेशन एनर्जी म्हणजे दिस इज द स्लोप. म्हणजे स्लोप इज इक्वल टू काय भेटणार आहे दिस इज द -EA डिवायडेड बाय RT. डायरेक्ट तुम्ही व्हॅल्यू घेऊ शकता -EA डिवायडेड बाय RT दॅट्स अ स्लोप म्हणजे किती असणार आहे -18.5 डिवायडेड बाय ॲक्टिवेशन एनर्जीमध्ये विचारलं आहे ना तर पुन्हा काय असणार आहे -RT किती असेल 8.3142. ओके आणि देन टेम्परेचर किती दिलं आहे तुम्हाला दॅट्स 10⁻³ म्हणजे इथे 10⁻³ 10⁻³ डिवायडेड बाय T ला. ठीक आहे मायनस मायनस कॅन्सल होतील 1000 नियरली याचा आन्सर किती होऊ शकेल 18500 1 2 बरोबर आहे 1 2 3 आणि डिवायडेड बाय किती 8.3142 ना बरोबर आहे. ठीक आहे तर जनरली याचा आन्सर नियरली दॅट्स 150च्या आसपास येऊ शकेल 154 ला 154. ओके देन नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण हा द डिफरन्स इन ऑक्सिडेशन स्टेट ऑफ क्रोमियम. तो क्रोमियम ओके दॅट्स क्रोमेट अँड डायक्रोमेट. तर यांच्या डिफरन्स यांच्यामध्ये ऑक्सिजन स्टेटमध्ये काय डिफरन्स असतो तो क्रोमियम पण +6 असते डायक्रोमेट पण +6 असते +6 ॲक्च्युली हा क्वेश्चन डी ब्लॉक मधला आहे डी ब्लॉक एलिमेंट. तर यांच्यामध्ये ओके क्रोमेटमध्ये पण +6 डायक्रोमेटमध्ये पण +6 माहिती ना दॅट्स K2Cr2O7 हा K2Cr2O7 डायक्रोमेटमध्ये आणि क्रोमेटमध्ये दॅट्स KCrO4 बरोबर का K2CrO4 K2CrO4 +6 0 0 याचा आन्सर 0 आहे ना लक्ष द्या. इन द कोबाल्ट कार्बोनिक कॉम्प्लेक्स CO8 हा क्वेश्चन कोऑर्डिनेशन मधला क्वेश्चन. इट इज द क्वेश्चन फ्रॉम कोऑर्डिनेशन कंपाउंड्स.
आणि काय विचारले तुम्हाला, नंबर ऑफ दॅट्स अ कोबाल्ट बॉन्ड इज एक्स अँड कार्बोनिल लिगँड इज वाय. ठीक आहे, त्यांचं स्ट्रक्चर ड्रॉ करायला लागेल. कोबाल्ट, तर दिस इज द कोबाल्ट. ॲक्च्युली टोटल किती असेल इथे, 6 ना, 6 हे किती झाले 3. आणि देन परत कोबाल्ट असेल, तर दिस इज द कार्बोनिल, दिस इज द कार्बोनिल. झाले का 8, 3 आणि 3 6, 7 8 बरोबर का. कंबाईन मध्ये 7 8 असतील ना. CO2 कमी करायला लागतील का हे अजून 2 2, नाही CO2 बरोबर आहे. 8 झाले का, 3 4 5 6 7 8, टोटल 8 पाहिजे ना आपल्याला. वन 2 3 4 5 6 7 8. हा, पण त्यांच्यामध्ये किती पाहिजे, कोबाल्ट 2 ला पाहिजे ना, 2 2 कोबाल्टला. कार्बोनिल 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 कार्बोनिल, टोटल किती होतात हे 6 बरोबर का. आणि ओके, मध्ये किती होणार आहे 2. ओके बरोबर आहे. मग टोटल किती असेल, दॅट्स एक्स. ओके, 5 + 2 घ्या किंवा 4 घेऊ शकता तुम्ही. 5 + 2 म्हणजे किती होतं 7. तर दिस इज अ टोटल 7. 7 इज द आन्सर. आणि ॲक्च्युली हा मधला बॉन्ड म्हणजे ब्रिज बॉन्ड आहे. दिस इज ब्रिज बॉन्ड, माहिती आहे ना, दिस इज ब्रिज बॉन्ड. 1 2 3 4 5 आणि तिकडचे 1 2 3 5 आणि असे टोटल 2. हा, कोबाल्टचा एक बॉन्ड आहे. म्हणजे त्यांनी काय म्हटलं, कोबाल्ट लिगँड मधला ना, लिगँड मधला. हा, म्हणजे दॅट्स 6 इन त्यामध्ये. बरोबर. नाही ॲक्च्युली एक लक्ष द्या, जर का तुम्ही हे 5 कन्सिडर केले तर यस तो येईल. नाहीतर जर का तुम्ही 5 नाही कन्सिडर केले, जर का हे 6 कन्सिडर केले, हे 6, कारण तो कोऑर्डिनेट बॉन्ड आहे ना, मग हा 6 घेतला तर मग हा एक घ्यायला लागेल तुम्हाला. आणि जर का हे 5 घेतले तर हे 2 घ्यायला लागतील, कारण हा बॉन्ड कोऑर्डिनेट बॉन्ड आहे ना. नाही नाही, 8 नाही येणार बाळा, 8 कसे येतील, तो कोऑर्डिनेट बॉन्ड आहे ना मधला. तो कोऑर्डिनेट बॉन्ड आहे, मिडल वन इज अ कोऑर्डिनेट बॉन्ड. त्यामुळे तो तुम्ही 6 1 घ्या, 6 1. हां 6 1 घ्या. का 6 1, कारण तो कोऑर्डिनेट आहे ना, एकाचा कोऑर्डिनेट आहे, म्हणजे 3 आणि 3 झाले, दोघांमध्ये कोणी ब्रिज बॉन्ड आहे, तर दिस इज अ ब्रिज बॉन्ड. त्यानंतर काय आलंय, दॅट्स 0.16 ग्रॅम ऑफ सॅम्पल ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड आर डायजेस्टेड विथ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड देन डिस्टिल्ड विथ NaOH. Ammonia evolved was passed through 50 ml of 0.5 normal H2SO4. The acid used in reaction complete neutralization nitrogen. ॲक्च्युली हा कंपाऊंड आहे ना, हा क्वेश्चन याच्यामधला विचार आहे. दॅट्स ऑर्गॅनिक कंपाऊंड एस्टिमेशन. ऑर्गॅनिक कंपाऊंड एस्टिमेशन. ऑर्गॅनिक कंपाऊंड एस्टिमेशन सम बेसिक कन्सेप्ट मध्ये, सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री मधला क्वेश्चन या. ठीक आहे, तर यामध्ये एकदम सोपा क्वेश्चन हा. ॲक्च्युली तुम्हाला H2SO4चं नाम नायट्रोजन, ओके दॅट्स कॉन्सन्ट्रेशन विचारलंय, आणि त्याच्यामध्ये पर्सेंटेज आहे, मास पर्सेंटेज ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड विचारले तुम्हाला. तर 50 ml ऑफ 0.5 नॉर्मल H2SO4 आणि 30 ml ऑफ 0. नॉर्मल NaOH आहे. तर जस्ट हे दोन्ही कम्पेअर करायचे तुम्हाला, आणि ते 0.166 आहे. ठीक आहे, जर का हे तुम्ही सॉल्व्ह केलं तर यस विल गेट द आन्सर. तर जनरली पहा हे 0.166 ग्रॅम आहे, आणि नंतर हे 50 ml 0.5 नॉर्मल आहे. तर जनरली हे किती मोल इक्विव्हॅलंट हे आपण कॅल्क्युलेट करू शकतो. तर 50 × 0.5 तर किती भेटणार आहे तुम्हाला, दॅट्स 5 5 25 ना. हां 25 ग्रॅम, ओके ग्रॅम इक्विव्हॅलंट, ग्रॅम मोल इक्विव्हॅलंट. आणि हे किती मिळतील, दॅट्स 25 7.5 ना, बरोबर. 30 × 0.25 म्हणजे दॅट्स 1/4 ना. मग किती असतील हे, दॅट्स
3 इंटू 2.5 म्हणजे 7.5 ग्रॅम इक्विव्हॅलंट. ठीक आहे. आणि त्यानंतर किती मिळते हे तुम्ही जर का यांचं मल्टिप्लिकेशन केलं आणि कशाबरोबर 1.66 बरोबर. मग आता हे किती अमोनिया किती पाहिजे तुम्हाला, तर NaOH पाहिजे तुम्हाला, द ॲसिड ॲसिड एवढं पाहिजे, तर अमोनिया बरोबर इक्विव्हॅलंट आहे ते. म्हणजे किती टाइम तुम्हाला इक्विव्हॅलंट आहे 7 2 ना, 4 टाइम्स. आता हे 16 घ्यायला लागतील तुम्हाला, 16.6 घ्यायला लागतील. ठीक आहे. आणि इंटू 4, कारण दिस इज अ 4 टाइम्स ना, नाही ॲक्च्युली डबल 7 दॅट्स 3 टाइम्स मध्ये ना, बरोबर का. हां बरोबर. म्हणजे आन्सर किती नियरली तुमचा 64-63च्या आसपास आन्सर आहे. 64-63च्या आसपास आन्सर आहे. ठीक आहे, कारण ते तुम्हाला कम्पेअर करायला लागेल. गेट इट माय पॉइंट. तर प्लीज हा एक क्वेश्चन सॉल्व करा आपण. ना नंबर ऑफ इलेक्ट्रोफिलिक सेंटर इन द गिव्हन कंपाऊंड इज, नंबर ऑफ इलेक्ट्रोफिलिक सेंटर. तर तुम्हाला इलेक्ट्रोफिलिक सेंटर विचारले जाते याच्यामध्ये. तर इलेक्ट्रोफिलिक सेंटर कोणकोणते पहा. नंबर ऑफ इलेक्ट्रोफिलिक सेंटर इन द गिव्हन कंपाऊंड इज, तर जनरली इलेक्ट्रोफिलिक सेंटर हे दिस इज द इलेक्ट्रोफिलिक सेंटर, दिस इज द इलेक्ट्रोफिलिक सेंटर. ओके, डबल बॉन्डेडचे. ठीक आहे, हा एक या, पण त्यामध्ये आता हा डबल बॉन्डेडचा कार्बन आहे ना, तर तो डबल बॉन्डेड मध्ये घ्या. ओके. नंतर कोणता आहे, हा एक आहे ना ट्रिपल बॉन्ड मधला, सायनाइड आहे. तर दिस इज ऑल्सो द इलेक्ट्रोफिलिक. बस हे दोनच इलेक्ट्रोफिलिक दिसतात मला इथे. सायनाइड आहे, दिस इज द CH2. ओके, हा ग्रुप मधला. म्हणजे याचा आन्सर काय असेल, 2 असेल. दिस इज द आन्सर ॲज अ 2. प्लीज चेक करा आपण हा क्वेश्चन. हा इलेक्ट्रोफिलिक सेंटर ना, इलेक्ट्रोफिलिक सेंटर में इलेक्ट्रॉन डेफिशिएंट सेंटर, E+ सेंटर, की जिथे इलेक्ट्रोफिलिक ॲडिशन होणार आहे. अजून एक कुठे दिसतो तुम्हाला, डबल बॉन्डेड एक आहे का, पण डबल बॉन्डेड मध्ये एकच जाईल ना, डबल बॉन्डेड मध्ये एक जाईल. हा जर का हा इकडे शिफ्ट झाला तर हा इथं इलेक्ट्रोफिलिक सेंटर येऊ शकतो, पण हा असा नाही येणार ना. 2 पॉझिटिव्ह चार्ज येऊ शकतात का तिथे. हा जर का डबल बॉन्डेड असं इकडे आला ना, तर येऊ शकेल. हा असा नाही येणार बेस्ट वे. तर काय करा, याला इलेक्ट्रोफिलिक सेंटर द्यायला असं करायला लागेल तुम्हाला. म्हणजे हा डबल बॉन्ड इथे शिफ्ट होईल, हा डबल बॉन्ड इथे शिफ्ट होईल, म्हणजे इथे तुम्हाला इलेक्ट्रोफिलिक सेंटर येऊ शकेल. बरोबर, पॉझिटिव्ह चार्ज. आणि हा डबल बॉन्ड इथे शिफ्ट झाला, बरोबर, इन दिस वे, तर इथे पॉझिटिव्ह चार्ज येऊ शकेल. तर दिस इज द पॉझिटिव्ह चार्ज. बरोबर आहे. आणि हा सायनाइड मधला तर आहेच आहे, मग तुम्हाला 3 येते आन्सर ॲक्च्युअली 3. म्हणजे इथे 2 तयार होतात पहा. देर इज फॉर्मेशन ऑफ 2 इलेक्ट्रोफिलिक सेंटर अँड देर इज फॉर्मेशन ऑफ 1 इलेक्ट्रोफिलिक ॲट द सायनाइड ग्रुप. सायनाइड ग्रुपला एक तयार होणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. द मेजर प्रोडक्ट A ऑफ द फॉलोइंग गिवन रिॲक्शन हॅज sp2 हायब्रिडाइज कार्बन ॲटम. तर तुम्हाला sp2 हायब्रिडाइज कार्बन विचारलंय A मध्ये. 2,7 डायमिथिल ऑक्टाडाइन, तो ऑक्टाडाइन दिलंय तुम्हाला, sp2 हायब्रिडाइज H+ केलंय त्याचं. ठीक आहे, आणि sp2 हायब्रिडाइज विचारलंय. तर जनरली दॅट्स ऑक्टाडाइन आहे, 2,6 आहे. म्हणजे दिस इज 1 2 3 4 1 2 3 4 5 6 7 8. ओके. त्यानंतर किती, नंबर 2ला डबल बॉन्ड आहे,
1 2 3 4 5 6, 6ला डबल बॉन्ड आहे, 1 2, 2ला मिथिल ग्रुप आहे, आणि 7, 1 2 3 4 5 6 7, 7ला पण मिथिल ग्रुप आहे. दिस इज ऑल्सो मिथिल ग्रुप. आणि H प्लस आहे, H प्लस मध्ये काय होणार आहे, सायक्लायशन होणार आहे. ठीक आहे, मग सायक्लायशन जर का झालं तर यस sp2 हायब्रिडाइज एक कमी होणार ना, त्यामध्ये सायक्लायशन होणार आहे. दिस इज अंडरगोज द सायक्लायशन. H प्लस म्हणजे काय, दॅट्स अ कार्बोकॅटन इंटरमिडिएट अँड सायक्लायशन. मग बेस्ट वे काय करा की हा डबल बॉन्ड आहे ना, हा इथे सायक्लायशन मध्ये भाग घ्या, म्हणजे ओके तुमचं स्ट्रक्चर असं तयार होईल, बरोबर. अँड देन दिस इज CS3, दिस इज CS3. आणि एक ग्रुप कसा अटॅच होईल आता, शेवटच्या कार्बनला एक जाईल ना, म्हणजे हा एक मिथिल इकडे जाईल. म्हणजे sp2 हायब्रिडाइज किती झाले, 2च झाले ना. हा एक sp2 हायब्रिडाइज अँड दिस इज sp2 हायब्रिडाइज. म्हणजे किती असणार आहे, दिस इज अ 2. ओके, तर प्लीज चेक करा आपण. देन तर एवढे क्वेश्चन सेफ आहे. ठीक आहे, तर हा क्वेश्चन एका पेपरचा, एक पेपरचे क्वेश्चन ॲक्च्युली. आता हे सर्व तुम्हाला सॉल्व करायला लागते ना, तर यस जर का तुमच्याकडे पेपर असेल तर प्लीज सॉल्व करा हे सर्व क्वेश्चन आपण. अंडरस्टूड इवन. देन तर हा पेपर 21st दॅट्स 24 फर्स्ट शिफ्टचा पेपर आहे. हां, तर प्लीज आपण काय करा की क्वेश्चन सॉल्व करा ते सर्व, चालेल. ठीक आहे, आणि नंतर पहा इथे मी काही चॅप्टरची नावं पण नोट करून दिलेत, तर प्लीज हे सॉल्व करा आपण एवढे. सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री सॉल्व करा. स्ट्रक्चर ऑफ ॲटम आहे त्यांचे, ओके त्यांचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व करू शकता इझिली. ओके, तर हे इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, प्लीज दे ॲज अ कोऑर्डिनेशन कंपाऊंड आहे तो. ओके, तो चांगला करा आपण. अल्डिहाइड केटोन, कार्बोक्सिलिक ॲसिड आहे, सरफेस केमिस्ट्री आहे, नंतर केमिकल बॉन्डिंग, मॉलिक्युलर स्ट्रक्चर आहे तो एक चांगला करा आपण. हां, हायब्रिडायशनचा पार्ट आहे पहा, तर हायब्रिडायशनचे क्वेश्चन विचारतात एक्झाममध्ये. टेक्निकचा एक पार्ट आहे, एन्व्हायरमेंटलचा एक क्वेश्चन असतो, सोपा असतो एन्व्हायरमेंटलचा, पण तुम्हाला ते रिडिंग करायला लागेल. रिडिंग केलं तरच तुम्ही सॉल्व करू शकता. पॉलिमरचा एक क्वेश्चन असतो, इक्विलिब्रियम, स्ट्रक्चर ऑफ ॲटम, ओके क्वांटम नंबरचे क्वेश्चन. ठीक आहे, तर प्लीज सॉल्व करा. बाकीचे क्वेश्चन सॉल्व करून देईन मी तुम्हाला नंतर, चालेल. पण तुमच्याकडे एका पेपर अवेलेबल असेल तर येस तुम्ही सॉल्व करा, आणि काही डाऊट असेल तर सांगा मला. ओके, तर एक ॲज अ सॅम्पल म्हणून मी सॉल्व करून दिला आहे तुम्हाला पेपर, तर तुम्ही सेम वे ॲज इट इज सॉल्व करू शकता. पण इम्पॉर्टंट पार्ट हा आहे की तर कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे. कन्सेप्ट म्हणजे ती कन्सेप्ट तुम्हाला समजली पाहिजे, क्वेश्चनचा पॅटर्न पण समजेल. ओके, आणि सेम टाईपचे क्वेश्चन रिप्लिकेट होतात हा एक्झाममध्ये, कन्सेप्टच्युअल रिपिटेशन असतात एक्झाममध्ये. ओके, ठीक आहे, चालेल. मी आज थांबेन आजच्या सेशनमध्ये. ओके, आय होप की तुम्ही सेशन एन्जॉय केलं असेल, आणि मे बी आय थिंक तुम्हाला समजलं असेल हे. ओके, देन आणि अभ्यास करा प्लीज, आता एक्झाम जवळ आल्या सर्व, तर प्लीज ओके आपलं जे प्रिपरेशन आहे ते चांगलं पाहिजे, तरच तुम्हाला एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळू शकतात. ओके, ठीक आहे. ओके, थँक्यू.